इथं पाहायचं की आपण आतापर्यंत काय केलं पण लोकस आणि स्ट्रेट लाईन मध्ये. तर थोडंसं रिवाइज कराल तर तुम्हाला असं समजेल की फर्स्ट पॉइंट लोकस मध्ये आपण असा केला होता, डिस्टन्स फॉर्म्युला हा पॉइंट आपण नोट केलेला, डिस्टन्स फॉर्म्युला. एक पॉइंट x1 y1 आहे, एक पॉइंट x2 y2 आहे. दोन पॉइंट मधला डिस्टन्स आपल्याला माहिती असतो, दॅट इज गिवन बाय अंडर रूट ऑफ x2 मायनस ऑफ x1 होल स्क्वेअर प्लस y2 मायनस ऑफ y1 होल स्क्वेअर. हा डिस्टन्स बिटवीन टू पॉइंट, दोन पॉइंट मधला डिस्टन्सचा फॉर्म्युला. यानंतर आपण असं केलं होतं पहा लोकस मध्ये की त्याचं इक्वेशन फाइंड करायचं असतं कोणत्याही कर्वचं, एक रॅन्डम कर्व फॉर एक्झाम्पल. आणि जर का त्या कर्वचं इक्वेशन फाइंड करायचं असेल देन वी नीड टू कन्सिडर अ पॉइंट x and y on the same curve, any random variable point. त्या कर्व वरती कोणता पण एक रॅन्डम पॉइंट कन्सिडर करतात तुम्ही x, y, and we just need to develop relation between x and y. तर x आणि y मध्ये आपल्याला फक्त रिलेशन डेव्हलप करायचं असतं, and that is nothing but equation of that curve. तो त्या कर्वचं इक्वेशन असतं, रिलेशन डेव्हलप केलं म्हणजे संपलं. दॅट इज नथिंग बट इक्वेशन. यानंतर आपण काय केलं रे, यानंतर आपण लोकस मध्ये शिफ्ट ऑफ ओरिजिन केला आहे, शिफ्ट ऑफ ओरिजिन. हा इथे रिलेशन डेव्हलप करण्यासाठी अलग अलग कंडिशन्स दिलेल्या असतात, जे की न्यूमेरिकल्स केले आपण नाही का. शिफ्ट ऑफ ओरिजिन, शिफ्ट ऑफ ओरिजिनचा फॉर्म्युला थोडासा रिवाइज करा, आठवा. न्यू एक्स कोऑर्डिनेट इज इक्वल टू ओल्ड एक्स कोऑर्डिनेट मायनस एच, न्यू वाय कोऑर्डिनेट इज इक्वल टू ओल्ड वाय मायनस ऑफ के, असंच असतं ना काहीतरी. येस स्टुडंट्स, शिफ्ट ऑफ ओरिजिन. Capital X is equal to small x minus h, capital Y is equal to small y minus k. Yes. So shift of origin चा फॉर्म्युला आहे h, k, h, k, h, k काय असतं पहा, h आणि k काय असतं, तर तो न्यू ओरिजिनचा कोऑर्डिनेट असतो विथ रिस्पेक्ट टू ओल्ड ओरिजिन. स्मॉल एक्स स्मॉल वाय ओल्ड कोऑर्डिनेट्स, कॅपिटल एक्स कॅपिटल वाय न्यू कोऑर्डिनेट्स, कॅपिटल एक्स कॅपिटल वाय न्यू कोऑर्डिनेट्स. या तीन गोष्टी शिकल्या आपण. यानंतर काही आठवतं का, काही शिकलं आपण यानंतर पहा. यानंतर आपण डायरेक्टली स्टार्ट केलं स्ट्रेट लाईन. यानंतर आपण स्टार्ट केलं स्ट्रेट लाईन, आणि स्ट्रेट लाईन मध्ये एक जस्ट लाईन ड्रॉ करून आपण असं जस्टिफाय केलं इथे की अँगल मेड बाय दॅट लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिस. अँगल मेड बाय दॅट लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिस इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन, इज कॉल्ड एज अँगल ऑफ इन्क्लिनेशन. त्यालाच आपण अँगल ऑफ इन्क्लिनेशन बोलतो. त्या लाईनचा स्लोप पण असतो रे. स्लोप ऑफ अ लाईन इज डिफाइंड एज टॅन ऑफ थीटा. लाईनचा स्लोप म्हणजे काय, टॅन थीटा म्हणजे लाईनचा स्लोप असतो. स्लोप ऑफ अ लाईन एम इज डिफाइंड एज टॅन ऑफ थीटा. Okay, slope of line is defined as tan of theta. And if that line passes through 2 points x1 y1 and x2 y2, for example, pare line passes through 2 points x1 y1 and x2 y2, in such case slope of that line is given by y2 minus y1 by x2 minus x1. हे पण प्रूव्ह केलं आपण का, बरोबर ना. स्लोप y2 minus y1 by x2 minus x1 असं का देतो आपण, हे पाहिलं आपण. आपण इथेपर्यंत पोहोचलो पहा, इथेपर्यंत पोहोचलो. आता आपण इक्वेशन ऑफ लाईन डिस्कस करतो. पण ना सर्वात इम्पॉर्टंट पॉइंट काय माहिती का मुलांना इथे, तर ही एवढी जी गोष्ट आहे ना ही वाली, जर तुम्हाला हेच नाही समजणार तर पूर्ण लेसन समजणारच नाही, कारण पूर्ण लेसन याच कॉन्सेप्ट वरती डिपेंड करतो. बस अँगल ऑफ इन्क्लिनेशन मीन्स अँगल मेड बाय लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स एक्सिस. ओके. स्लोप एम मीन्स टॅन थीटा. अँगल ऑफ इन्क्लिनेशनचा टॅन केलं की स्लोप निघतो. स्लोप एम मीन्स y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1 हा असतो लाईनचा स्लोप. तर या एकदम बेसिक गोष्टी या तुम्हाला माहिती असल्या पाहिजे. मी रब करतो पहा, पुढे जातो पहा रे. आता लाईन ड्रॉ करतो मी इथे. तर मी तुम्हाला थोडेसे असे क्वेश्चन्स विचारतोय की जर का समजा असं ऍज्युम करा की लाईन असं आहे. इक्वेशन वरती जाऊया आपण, पण त्याच्या आधी थोडंसं डिस्कस करून घेऊया. लाईन जर का असं असेल, अँगल ऑफ इन्क्लिनेशन हा आहे बरोबर, हे तुम्ही आधी क्लिअर करून घ्या.
अँगल मेड बाय लाईन विथ पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिस म्हणजे काय रे, पॉझिटिव्ह डायरेक्शन ऑफ एक्स ऍक्सिसला तुम्ही रोटेट करायचं तो लाईन येईपर्यंत, तो असतो अँगल ऑफ इन्क्लिनेशन. हा नाहीये, हा नाहीये, हे तुम्ही प्लीज समजून घ्या. तो अँगल ऑफ इन्क्लिनेशन नाहीये. ते हा जो वर्टेक्स आहे ना, हा वर्टेक्स फिक्स करून हा जो लाईन आहे हा एक्स ऍक्सिस, याला तुम्ही रोटेट करायचा इथेपर्यंत, तो लाईन येईपर्यंत. अँड दॅट अमाऊंट ऑफ रोटेशन इज नथिंग बट अँगल ऑफ इन्क्लिनेशन. हा एक पॉईंट तुम्ही प्लीज क्लिअर करून घ्या. ठीक आहे. तर आता हेडिंग देतो पहा मी, इक्वेशन ऑफ लाईन. इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू 2 पॉइंट, पासिंग थ्रू पॉइंट अँड हॅव्हिंग स्लोप m. पहा इथे हेडिंग देतोय, इक्वेशन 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 ऑफ लाईन, इक्वेशन ऑफ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म, इन स्लोप पॉइंट फॉर्म. एक मिनिट, सॉरी. ओके. इक्वेशन ऑफ लाईन, इक्वेशन ऑफ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म, स्लोप पॉइंट फॉर्म. ठीक आहे म्हणून जर पाहाल रे, मी जस्ट थोडस विचारतोय की कोणी केलं का रे ऑलरेडी, कोणाला माहिती आहे का, कोणत्या बोर्ड मध्ये होतं का, आयसीएससी मध्ये होतं का स्ट्रेट लाईनचं इक्वेशन? येस स्टुडंट्स, सीबीएसई मध्ये असेल मे बी, स्टेट बोर्ड मध्ये होतो सर स्टेट बोर्ड मध्ये पण आहे का? ओके, आयसीएससी ला तर झालेलं तुम्हाला. ओके फाईन, गुड. स्टेट बोर्डला इक्वेशन ऑफ लाईन आहे का तुम्हाला मुलांना? इक्वेशन ऑफ लाईन स्टेट बोर्डला तुम्हाला झालेला आहे का? जस्ट मी एक थोडंसं सर्वे करतो, पूर्ण चॅप्टर होता. ओके ठीक आहे. हे पहा आता, सो इक्वेशन ऑफ लाईन इन अ स्लोप पॉइंट फॉर्म. मी तुम्हाला काय सांगतोय का, एक लाईन दिली आहे, तुम्ही असा विचार करायचा का, तुम्ही असा विचार करायचा की एखाद्या गोष्टीचं इक्वेशन फाइंड करण्यासाठी ती गोष्ट फिक्स असली पाहिजे. फिक्स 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 मीन्स लोकेट करता आली पाहिजे, लोकेट करता आली पाहिजे. म्हणजे ती गोष्ट कुठेतरी ग्राफ वरती फिक्स लोकेशन वरती फिक्स डायरेक्शन मध्ये एकदम फिक्स पाहिजे. म्हणजे मी 10 लोकांना जर का इन्फॉर्मेशन सांगितलं, पासिंग पॉइंट से एक्स समथिंग काहीतरी आहे आणि स्लोप काहीतरी आहे, असं जर का सांगेन ना, सर्वच्या सर्व स्टुडंट्स ती एकच पर्टिक्युलर लाईन ड्रॉ करतील, असं काहीतरी झालं पाहिजे. म्हणजे तुम्ही हे समजून घ्या की जर का एक्स आणि वाय ऍक्सिस असेल, मी जर का बोलेन 10 स्टुडंट्सला ए लाईन ड्रॉ करा, जा आणि लाईन ड्रॉ करा, जा आणि लाईन ड्रॉ करा. काही जण इथे लाईन ड्रॉ करतील, काही जण इथे करतील, काही जण हा लाईन ड्रॉ करतील, काही जण हा लाईन ड्रॉ करतील, काही जण हा लाईन ड्रॉ करतील, असा एक लाईन ड्रॉ करतील, असा एक लाईन ड्रॉ करतील. इन्फायनाइट लाईन्स ड्रॉ करू शकतात कोणी पण. पण मला असं काहीतरी एक स्पेसिफिक इन्फॉर्मेशन सांगायचं, सो दॅट ऑल स्टुडंट्स, सर्व 10च्या 10 स्टुडंट्स एक्झॅक्टली तो स्पेसिफिक लाईनच ड्रॉ करतील, सेम लाईन. 10 स्टुडंट्स एकच लाईन ड्रॉ करतील. आणि जर का मी तसं इन्फॉर्मेशन सांगेन, दॅट मीन्स लाईन इज फिक्स्ड. म्हणजे लाईन फिक्स झाली, तिथे फिक्स डिफाईन झाली, डिफाईन. ज्यावेळेस एखादी गोष्ट डिफाईन होते ना, इन दॅट केस ओनली वी कॅन फाइंड इक्वेशन ऑफ दॅट लाईन ऑर कर्व. कर्व असेल तर कर्वचं इक्वेशन त्याच केसमध्ये आपण फाइंड करू शकतो, जर का तो कर्व डिफाईन असेल, डिफाईन म्हणजे फिक्स असेल. अँड टू डिफाईन अ लाईन, हे लाईन डिफाईन करण्यासाठी ना काय लागत असतं माहिती का? एक लागत असतो पॉइंट, नंबर 1 पॉइंट, नंबर 2 डायरेक्शन. एखादी लाईन ड्रॉ करण्यासाठी काय लागतो रे? पॉइंट लागतो, पासिंग पॉइंट. पहा ना, तुम्ही साधा विचार करा, एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस. मी जर का कोणाला विचारेन मुलांना की ए लाईन ड्रॉ कर रे, लाईन ड्रॉ कर, मग तो तर मला पॉइंट विचारेन ना, सर कुठून ड्रॉ करू? लाईन ड्रॉ कर म्हणतोय मी, पण कोणत्या पॉइंट वरतून मी लाईन ड्रॉ करू? मग तो मला मग मी त्याला सांगतो की पहा चलो, त्या पॉइंट वरतून लाईन ड्रॉ कर. तर तो पर्सन काय करतो पहा, 1 2 3 4 5, तो पॉइंट सोडून सर्व ठिकाणी पास होते. हा एक मिनिट, ठीक आहे, ठीक. 1 2 3 4, समजतं का तुम्हाला? आहे त्या पॉइंट मधून तर इन्फायनाइट लाईन्स ड्रॉ होतात ना. सो आणखीन एक इन्फॉर्मेशन सांगितलं पाहिजे, पासिंग पॉइंट अँड डायरेक्शन. पासिंग पॉइंट अँड डायरेक्शन, डायरेक्शन पण आपण स्पेसिफाय केलं पाहिजे डेफिनेटली. पासिंग पॉइंट अँड डायरेक्शन. So to define a line, we need a passing point, we need direction of line.
आपल्याला दोन गोष्टी पाहिजे, पासिंग पॉईंट पण पाहिजे, आपल्याला डायरेक्शन पण पाहिजे, दोन्ही गोष्टी आपल्याला पाहिजे. आता काही स्टुडंट्स बोलतील असं पण चालतं ना सर, 2 पॉईंट दिले तर. ओके, तो पण एक इनपुट आहे. पहा, आयदर हे तरी पाहिजे ऑर सेकंड ऑप्शन 1 फर्स्ट पॉईंट, सेकंड पॉईंट. लाईन ड्रॉ करण्यासाठी 2 पॉईंट पण सफिशियंट. ते फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला असं सांगतोय की लाईन पासेस थ्रू दीज 2 पॉईंट्स. जर का मी 2 पॉईंट सांगेन ना, आणि 2 पॉईंट जरी सांगितलं तरी लाईन ड्रॉ होतो ना. पण 2 पॉईंट सांगितल्यानंतर ऑटोमॅटिकली डायरेक्शन पण मिळतं आपल्याला. हा, या डायरेक्शन मध्ये जायचं. हे पहा, फर्स्ट पॉइंट चा यूज हा असतो की चलो लोकेट करतोय तो लाईनला, अँड सेकंड पॉइंट हा डायरेक्शन दाखवत असतो. तर एक काम करा, तुम्ही एक तर डायरेक्शन मॅन्युअली सांगा और पॉइंटच्या फॉर्म मध्ये सांगा, सेकंड पॉइंटच्या फॉर्म मध्ये सांगा. बट द बेसिक इज पॉइंट अँड डायरेक्शन इज नेसेसरी टू डिफाइन अ लाईन. एकदम सिंपल गोष्ट आहे. पॉइंट अँड डायरेक्शन इज नेसेसरी टू डिफाइन अ लाईन. ठीक आहे, या सर्व गोष्टी मी रब करतो. ओके, आता डायरेक्शन द्यायची कशी? पॉइंट तर ओके, पॉइंट तर दिला मी. पॉइंट इज x1 y1. मुलांना पॉइंट काय रे? x1 y1. आता मग तुम्ही मला बोलणार सर डायरेक्शन कशी द्यायची? अरे स्लोप द्या ना, स्लोप द्या ना. स्लोप दिलं तर डायरेक्शन मिळणारच ना तुम्हाला. काय प्रॉब्लेम आहे? स्लोप दिलं तर डायरेक्शनचा काही विषयच नाही इथे. स्लोप इज नथिंग बट डायरेक्शन. तुम्ही म्हणणार कसं काय? तर मुलांना पहा, सांगतो मी तुम्हाला. जर का कोणी तुम्हाला असं सांगितलं, ए माझ्याकडे एक लाईन आहे आणि या लाईनचा स्लोप √3 आहे. जर कोणी तुम्हाला असं बोललं तर तुम्ही काय विचार कराल? अरे लाईन मेक्स अन अँगल थीटा विथ एक्स ऍक्सिस. बट वी नो दॅट स्लोप टॅन थीटा असतो. यस, बट स्लोप बोलतात ते √3. बट वी नो दॅट टॅन 60 इज √3. टॅन 60 √3 असतो ना. That means just by comparison, we come to know that value of theta it is equal to 60 degrees. तो जो अँगल ऑफ इन्क्लिनेशन आहे ना, तर तो 60 डिग्रीज हे आपल्याला इथून समजेल मुलांना. दॅट अँगल ऑफ इन्क्लिनेशन इट शुड बी 60 डिग्रीज. 60 डिग्रीज असला पाहिजे अँगल ऑफ इन्क्लिनेशन. दॅट मीन्स ऑटोमॅटिकली डायरेक्शन मिळालं रे तुम्हाला. तुम्हाला काय मिळालं मुलांना? डायरेक्शन मिळालं. तर लाईनचं डायरेक्शन मिळतं आपल्याला इथे. ओके, ठीक आहे. प्रथम काय बोलतोय? येस येस, प्रथम तू काय बोलतोय? सर बट इफ इट्स अ वेक्टर and by chance it's drawn in opposite direction when 2 points are given. Okay, okay, yes yes, ठीक. तर प्रथम काय रे, लाईन आणि वेक्टर मध्ये हाच डिफरन्स आहे की लाईनला ऍक्च्युअल मध्ये डायरेक्शन असते. आता मी बोलतोय डायरेक्शन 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 म्हणून, ओके, पण लाईनला 2 डायरेक्शन असतात. 2 लाईनला आपण वेक्टर कन्सिडर नाही करू शकत. लाईन बेसिकली या पण डायरेक्शन मध्ये असते आणि लाईन या पण डायरेक्शन मध्ये असते. लाईनला 2 डायरेक्शन असतात. ओके, सो म्हणून ना थोडंसं डायरेक्शन वर्ड ऍक्च्युअली अवॉइड केलं तर बरं पडेल. ओके, सो आपण अँगल ऑफ इन्क्लिनेशन बेटर पडेल. लाईक लाईन किती अँगल करते एक्स ऍक्सिस सोबत? अँगल ऑफ इन्क्लिनेशन. बट डायरेक्शन ज्यावेळेस आपण बोलतो ना, आता मी सध्या बोलतोय डायरेक्शन ऍक्च्युअली तुम्हाला थोडंसं म्हणजे डायरेक्शन बोलतो थोडंसं व्यवस्थित समजतं. बट टेक्निकली ओके, लाईनला 2 डायरेक्शन असतात. लाईनला 2 डायरेक्शन असतात, दोन्ही डायरेक्शन असतात. ठीक आहे, तो रे इज अ वेक्टर. येस येस, प्रथम रे हा वेक्टर आहे. रे हा वेक्टर आहे. रे इज अ वेक्टर. बट त्याच्यामध्ये पण एक बेसिक डिफरन्स आहे. तुम्ही फिजिक्स मध्ये शिकत असाल. रे मध्ये काय असतं माहिती का? रे मध्ये डायरेक्शन तर असते, डायरेक्शन पण असते, पण पॉइंट फिक्स असतो ना. रेचा पॉइंट फिक्स असतो ना मुलांना, पॉइंट. तुम्ही वेक्टर मध्ये पाहिलं का रे? वेक्टर तुम्ही शिफ्ट करत असता. पॅरलोग्राम लॉ ऑफ वेक्टर ऍडिशन मध्ये वगैरे तुम्ही वेक्टर शिफ्ट करत असता की नाही? बरोबर ना. रे आणि वेक्टर मध्ये आणखी एक बेसिक डिफरन्स असा आहे, आणखी एक डिफरन्स आहे रे आणि वेक्टर मध्ये. कोण सांगेल तुम्हाला? चॅट बॉक्स मध्ये सांगा. माईक ऑन करून सांगितलं तरी चालेल, माईकचा ऍक्सेस येतो. मला तुम्ही फक्त रे आणि वेक्टर मध्ये डिफरन्स सांगा. रे आणि वेक्टर मध्ये डिफरन्स सांगा. आणखीन एक डिफरन्स आहे रे आणि वेक्टर मध्ये. पहा तुम्ही डिटेक्ट करताय का? येस स्टुडंट्स, येस येस येस, व्हेरी गुड. रे हा एंड नाही होत कुठे. रे हा कुठे एंड नाही होत. बट वेक्टरचा लेंथ इट डिपेंड्स ऑन इट्स मॅग्निट्यूड. वेक्टरचा लेंथ त्याच्या मॅग्निट्यूड वरती डिपेंड करतो आणि रे नॉन टर्मिनेटिंग असतं. तो बेसिक डिफरन्स आहे. रे फक्त डायरेक्शन देतो, वेक्टर डायरेक्शन एज वेल एज मॅग्निट्यूड देतो. करेक्ट ना? ठीक आहे, चलो हे रब करतो का आम्ही. तर मला हे सांगायचं होतं की स्लोप म्हणजेच डायरेक्शन. स्लोप इज नथिंग बट डायरेक्शन ऑफ अ लाईन.
स्लोप इज नथिंग बट डायरेक्शन ऑफ अ लाईन. ओके, ठीक आहे. आता मी काय सांगतोय बा, इक्वेशन डिराईव्ह करणे फार सोपं आहे. खूप जास्त सिंपल आहे इक्वेशन डिराईव्ह करणं. ऑलरेडी बऱ्याच लोकांना येतं पण, बट तरी पण परत पहा, काहीतरी नवीन अप्रोच तुम्ही बी शिकाल. क्वेश्चन 10th पेक्षा तरी चांगले असतील तुमचे. ओके, पहा मी काय बोलतो तुम्हाला, हे तुम्हाला ही गोष्ट माहिती आहे. इफ अ लाईन पासेस थ्रू x1 y1 and x2 y2, in such case slope of a line is given by y2 minus of y1 by x2 minus of x1. आता लाईनचा स्लोप असतो. मग तुम्हाला एक अशी लाईन दिली आहे इथे की ज्याचा पासिंग पॉईंट दिलाय आणि ज्याचा स्लोप पण दिलाय, आणि तुम्हाला बोलतात की चलो या लाईनचं इक्वेशन फाइंड करा. मग पहिला विचार आपण असा करतोय की लाईन फिक्स आहे की नाही. यस, लाईन इज फिक्स बिकॉज पॉइंट इज फिक्स, डायरेक्शन इज फिक्स्ड, डायरेक्शन इज डिफाइंड, सो लाईन इज फिक्स्ड. आणि कालचा बेसिक तुम्हाला आठवत असेल, टू फाइंड इक्वेशन ऑफ एनिथिंग, टू फाइंड इक्वेशन ऑफ लाईन किंवा इक्वेशन ऑफ कर्व, यू जस्ट नीड टू कन्सिडर अ पॉइंट. तुम्हाला फक्त ना एक पॉइंटच कन्सिडर करायचा असतो रे तिथे. यू जस्ट नीड टू कन्सिडर अ सिंगल पॉइंट. तुम्हाला फक्त एक पॉइंट कन्सिडर करायचा त्या लाईन वरती, and consider that point as x, y, and you just need to develop relation between x and y. तुम्ही काही करा, x आणि y मध्ये रिलेशन डेव्हलप करा. तुम्ही म्हणणार रिलेशन काय, सोपंच तर आहे. स्लोप इज गिवन as m, but we know that slope means y2 minus y1 by x2 minus x1. बरोबर ना. तो हा x minus x1 लिखायचा आणि मल्टिप्लाय. So y minus of y1 is equal to m into x minus of x1 is the equation of a line in slope point form. Slope पण आहे, point पण आहे, याला slope point form बोलतो आपण. So y minus y1 is equal to m into x minus x1 is the equation of a line in a slope point form. Is the equation of a line in a slope point form. हे तुम्ही समजून घ्या रे आधी. हा लाईनचं इक्वेशन आहे मुलांना स्लोप पॉइंट फॉर्म मधला. लाईनचं इक्वेशन दिसतोय स्लोप पॉइंट फॉर्म मधला. ओके, येस. तर थोडं सांगा का मला, हँड रेस करून समजलंय का. बेसिक तर हाच आहे ना, की जस्ट पॉइंट कन्सिडर करायचा असतो, एक रॅन्डम पॉइंट ऑन अ लाईन, and consider that point as x, y. Consider that point as x, y. तो पॉइंट कन्सिडर केला ना की x, y मध्ये काही करा, एक इक्वेशन बनवायचं, काही पण करा, जे काही गोष्टी माहितीत तुम्हाला. मला माहिती की स्लोप m इज इक्वल टू m2 मायनस y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. तो अप्लाय केला, फॉर्म्युला काढला, y मायनस y इंटू m इंटू x मायनस x1 इज द इक्वेशन ऑफ अ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म. येस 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 दीक्षा, इथेच सोडायचं आहे, हाच इक्वेशन आहे. येस, यू कॅन कन्सिडर एनी पॉइंट ऑन लाईन ना. आपला बेसिकच तो होता ना लोकसचा, की लाईन वरती कुठे पण पॉइंट कन्सिडर करा आणि त्याला एक्स किंवा वाय बोला, आणि त्या एक्स आणि वाय मध्ये करा. यू जस्ट नीड टू डेव्हलप रिलेशन बिटवीन एक्स आणि वाय. बस तोच असतो लाईनचा इक्वेशन, तोच लाईनचा इक्वेशन असतो. थोडस ना रे याच्यावरती व्यवस्थित वर्क करा, कारण की पहा मी थोडस स्लो का घेतोय आता, बिकॉज काही गोष्टी पुढच्या माहिती आहेत मला, लाईक स्ट्रेट लाईन नंतर येतो सर्कल. सर्कल मध्ये पण लाईन असतात रे. सर्कल मध्ये पण असे क्वेश्चन्स आहेत पहा, मी सध्यासाठी रब करतो, हे परत तुम्हाला लिहून देतो. सर्कल मध्ये ना टँजंटचे डिस्कशन आपल्याला करायचे. सर्कलचं टँजंट तर लाईनच असणार आहे. सर्कलच्या कॉर्डचं पण डिस्कशन करायचं, कॉर्ड पण लाईन असणार आहे. पॅराबोला येतो, पॅराबोलावरती पण टँजंट असतो, पॅराबोलामध्ये पण लाईन येणार आहे मुलांना. इलिप्स मध्ये पण लाईन येणार आहे, हायपरबोला मध्ये पण लाईन येणार आहे, हायपरबोला मध्ये पण लाईन येणार आहे. म्हणजे लाईन तुम्हाला सर्व ठिकाणी येणार आहे इथून पुढे. आणि जो लाईनचा बेसिक आहे त्याच्यावरती मला असं वाटतं की आणखी थोडस खरंच वर्क करू व्यवस्थित, म्हणजे लॉंग टर्म मध्ये तुम्हाला ते लक्षात राहील, कधीच कोणती गोष्ट कन्फ्युज नाही होणार. आणि तुझं फर्स्ट इक्वेशन आहे ना, y मायनस y इंटू m इंटू x मायनस x1, अर्धी लाईन तर तिथेच आहे. ओके, प्रियांशू बोलतोय हाऊ टू फाइंड इक्वेशन इफ स्लोप इज 90 डिग्री. येस येस प्रियांशू, ते पण करूया, ठीक आहे. ओके, आता काही केसेस पण आपण डिस्कस करूया जरा. पण त्याच्या आधी ना जो मी आता पॉइंट सांगितला तो थोडासा परत एक वेळेस सांगतोय फास्ट मध्ये, आणि तुम्ही नोट करून घ्या, नोट्स बनवा व्यवस्थित. ओके, हेडिंग होता पहा आपला इक्वेशन ऑफ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म. इक्वेशन ऑफ अ लाईन इन स्लोप पॉइंट फॉर्म म्हणजे स्लोप माहिती, पॉइंट माहिती, लाईन ड्रॉ करतो मी.
परत तीच गोष्ट एक्सप्लेन करतो बरं, प्लीज पाहून घ्या. फर्स्ट पॉइंट इज x1 y1, सेकंड पॉइंट इज x2 y2. फर्स्ट पॉइंट x1 y1 है, सेकंड पॉइंट x2 y2 है. सॉरी x2 y2 नहीं है, सॉरी. हाँ, गिवन डेटा काय आहे? पॉइंट x1 y1 इज गिवन अँड स्लोप m इज गिवन. x1 y1 पॉइंट दिलाय, स्लोप m पण दिलाय तुम्हाला. यू नीड टू फाइंड इक्वेशन ऑफ दिस लाईन. आणि आपल्याला माहिती बेसिक टू फाइंड इक्वेशन ऑफ एनिथिंग, कशाचं जरी इक्वेशन फाइंड करायचं असेल, यू जस्ट नीड टू कन्सिडर पॉइंट ऑन दॅट लाईन ऑर दॅट कर्व. कन्सिडर दॅट पॉइंट इज x y, आणि तुम्हाला x आणि y मध्ये बस रिलेशन डेव्हलप करायचं. बट वी नो दॅट स्लोप ऑफ अ लाईन इज गिवन बाय y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. ते लाईनचा स्लोप असा देतो रे आपण. तो स्लोप इज इक्वल टू y2 म्हणजे y मायनस y1 म्हणजे y1 आहे डिवाइड बाय x2 म्हणजे x आहे मायनस x1 म्हणजे x1 आहे. हा, याला मी x2 y2 बोलतोय नाही का. सो x मायनस x1 तिकडे जाऊन मल्टिप्लाय m इंटू x मायनस x1 इज इक्वल टू y मायनस y1. हे रट्टा मारायचा आहे तुम्हाला. ओके, सो इक्वेशन ऑफ लाईन इज y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. इक्वेशन ऑफ लाईन इज y मायनस y1 बाय m इंटू x मायनस x1. दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन. हे नोट करा. आता आपण काही गोष्टी डिस्कस करूया की स्लोप 0 असेल तर काय, स्लोप 90 असेल तर काय, किंवा अँगल ऑफ इन्क्लिनेशन 90 असेल तर काय, या गोष्टींचा थोडासा विचार करूया आपण आता. पहा, पहिले इथेपर्यंत लिहून घ्या. इक्वेशन ऑफ लाईन इज स्लोप पॉइंट फॉर्म, आणि याचे काही केसेस डिस्कस करूया आता. हा मोठा लेक्चर असणार आहे. ओके, सो थोडस आरामात करूया गोष्टी. हेवी पण नको बनायला जास्त. आम्ही रब करतोय. त्याआधी मला बस सांगून द्या किती लोकांना हे समजलं, हँड करून सांगून द्या बरं. चलो, 80 क्रॉस होतो का? 80 क्रॉस काहीच नाही याच्यामध्ये, एकदम साधीची गोष्ट. येस स्टुडंट्स, 50 क्रॉस झालेला दिसतोय. ओके, 60. येस, ओके ठीक आहे. चलो, झालं ऑलमोस्ट 78. ओके ओके ठीक आहे. 80 तरी आहे. ठीक आहे, जातोय पुढे जातोय. पहा मी रब करतो. आता डाऊट पहा काय आता पहा, म्हणजे प्रियांशूचं थोडंसं अनालिसिस चांगलं आहे बरं. ओके, म्हणजे आता एखाद्याचं जर का मी थोडस लाईक एखाद्याचं मी स्तुती करत असेल ना, तर असं नका वाटून घेऊ तुम्ही की त्याच्यावरती कोणावरती फोकस करतोय मी, असं नाहीये. पण जे आहे ते सांगतोय पहा की अनालिसिस चांगलं, लाईक त्याचे डाऊट्स किंवा त्याचा जो थिंकिंग आहे ना, तो खरंच चांगला. पहा मुलांना, त्याचा डाऊट असा आहे की व्हॉट इफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 90 डिग्री, और व्हॉट इफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 0 डिग्री. 0 डिग्री तरी सोपं आहे, 90 डिग्री काय? 90 डिग्री असेल तर काय करणार, असं त्याचा डाऊट आहे. ओके, बिकॉज स्लोप मीन्स टॅन थिटा ना, आणि टॅन 90 इन्फिनिटी बनतो, डज नॉट एक्झिस्ट. मग काय करायचं? टॅन 90 इन्फिनिटी बनतो, तर मग काय करायचं? असं थोडस अवघड विषय जरा. बरोबर मुलांना, चला थोडस ट्राय करा बरं. येस, 90चा स्लोप नाही काढू शकत रे, म्हणूनच तो डाऊट आला ना की 90चा स्लोप नाही काढू शकत तर मग काय करणार? 90चा जर का स्लोप नाही काढू शकत तुम्ही, तर मग करायचं काय? करा जरा विचार करा. इथे मी एक्स आणि वाय ऍक्सिस लिहितोय. एक्स आणि वाय ऍक्सिस लिहितोय मी. ओके, हा कोणी सांगतं का आन्सर? 90 डिग्री अँगल ऑफ इन्क्लिनेशन 90 डिग्री असेल तर काय करणार? से फॉर एक्झाम्पल लाईन पासेस थ्रू 4,2. लाईन पासेस थ्रू 4,2 and angle of inclination is 90 degree. Tell me the equation of line. Tell me the equation of line. Cannot define Dale. Okay. Yes, Tanmay. Okay, good. या पर्टिक्युलर केस मध्ये इक्वेशन सांगा बरं. If a line passes through 4,2, if a line passes through 4,2, and angle of inclination is 90 degree, and angle of inclination is 90 degree, then in that case, can you please tell me equation of a line? लाईनचं इक्वेशन सांगू शकता का?
काही जणांनी सांगितलं बट बऱ्याच जणांचं रॉंग पण आहे. ओके, तर पहा रे मुलांना आता tan theta is not defined, so equation is not defined बोलतो प्रथम. ओके, ठीक आहे, पाहूया. तुम्हाला आता समजलं ना की भले तुमचं स्ट्रेट लाईनचं बेसिक मे बी 10th मध्ये झालं असेल, बट जर का तुम्ही आन्सर नसेल करू शकत या क्वेश्चनला, तर समजा कुठे ना कुठे काही ना काही कमी आहे थिंकिंग मध्ये, जे की आपल्याला इम्प्रूव्ह करायचे. बरोबर ना? तर ठीक आहे, मी एक काम करतो का, मी सध्या तरी एक काम करतो का, एक पॉईंट घेतोय लाईक 4,3 हा वाला पॉईंट. से फॉर एक्झाम्पल पॉईंट इज 4,3. हे बघा, लाईनचं इक्वेशन फाइंड करायचं आहे. लाईनचं इक्वेशन माहिती आहे आपल्याला, y मायनस ऑफ y1 इज इक्वल टू m इंटू x मायनस ऑफ x1. तो लाईन ड्रॉ करण्यासाठी पासिंग पॉईंट तर द्यायला लागतो ना आधी. सो पासिंग पॉईंट इज घ्या 4,3. लेट 4,3 बी दी पासिंग पॉईंट. आता तुमच्याकडे दोन ऑप्शन आहे. एक तर लाईन तुम्ही अशी ड्रॉ कराल, एक तर लाईन तुम्ही अशी ड्रॉ कराल ना. लाईन इज पॅरल टू एक्स ऍक्सिस. लाईन इज पॅरल टू एक्स ऍक्सिस. थोडस वरती काढतो, पॉईंट थोडस रॉंग झाला. लाईन इज पॅरल टू काय रे, एक्स ऍक्सिस. लाईन हा एक्स ऍक्सिसला पॅरल आहे. करेक्ट. 4,3 4,3 इथे पॉईंट आहे. आता इथून एक लाईन ड्रॉ करतोय मी. लाईन शुड बी पॅरल टू एक्स ऍक्सिस. फाईन, ठीक आहे. ओके, मला असं समजतं पहा, दिस लाईन मेक्स अन अँगल ऑफ 0 डिग्री विथ द एक्स ऍक्सिस. मीन्स अँगल ऑफ इन्क्लिनेशन या लाईनचा 0 डिग्री असं मला सांगायचं तुम्हाला इथे. अँगल ऑफ इन्क्लिनेशन ऑफ दिस लाईन इट इज इक्वल टू 0 डिग्री. या लाईनचा अँगल ऑफ इन्क्लिनेशन 0 डिग्री म्हणून. किती? 0 आहे. तर तुम्हालाही समजतं की हा अँगल किती 0 डिग्री करतो नाही का. सेम असतं, डायरेक्शन आहे एक्स ऍक्सिस आणि या लाईनचं. दॅट मीन्स स्लोप ऑफ दिस लाईन इज इक्वल टू टॅन थीटा. टॅन थीटा म्हणजेच टॅन 0. सो स्लोप ऑफ दिस लाईन इज टॅन 0 म्हणजे तर 0 ना रे. मुलांना समजतं का? टॅन 0 म्हणजे तर 0 ना. टॅन 0 मीन्स 0 ना. चलो 0 टाकून द्या. सो y मायनस ऑफ व्हॉट इज y1. हे पहा, हा पॉईंट जो होता x1 y1 व्हॅल्यू इज 3 ना. स्लोप इज 0 इंटू x मायनस x1 व्हॅल्यू 4. x1 व्हॅल्यू किती? 4 आहे. 4 टाकून दिला. 0 into anything it becomes 0. So y minus of 3 is equal to 0. That means y is equal to 3 is the equation of this line. If angle of inclination is 0 degree, then line's equation असा येतो. What if angle of inclination is 90 degree? तुम्हाला समजलं का मुलांना? अँगल ऑफ इन्क्लिनेशन 0 डिग्री असेल ना, 0 डिग्री अँगल ऑफ इन्क्लिनेशन असेल, that means if line is parallel to x axis, if line is parallel to x axis, its equation will be y is equal to some constant 3, 4 जो काही असेल तो. हे आता कसं सांगायचं पहा, हे विदाउट कॅल्क्युलेशन तुम्ही कसं सांगता पहा. विदाउट कॅल्क्युलेशन तुम्ही एक काम करा. इथे एक पर्सन आहे, इथे एक पर्सन आहे, इथे एक पर्सन थांबतो. मे बी इथे एक पर्सन आहे. ओके, मे बी इथे एक पर्सन आहे. ठीक आहे, आता मी इथे नाव देतो सर्वांना. राहुल, ऋतू, अरे यार नाव खूप नाव झालेले, मलाच कन्फ्युज होता कोणतं घेतलं पाहिजे नाव. वेदांत. यांना काय क्वेश्चन विचारतो पहा. अमय, लिहू नका बरोबर पण. अमय अँड देन राज कुलकर्णी. ठीक आहे, राज अँड मंथन. ठीक आहे, पहा एक सिंपलचा क्वेश्चन विचारतो मी. पहिले विचारतो मी अमयला. येस अमय, माईक ऑन करशील का प्लीज? अमय, अमय मी काय विचारतो माहिती का, तू जिथे थांबलाय ना इथे इथे, तू या पॉइंटचा मला एक्स कोऑर्डिनेट सांगू शकशील का? एक्स कोऑर्डिनेट ऑफ दॅट पॉइंट. एक्स 5. ओके, वाय कोऑर्डिनेट 3. ओके, पहा तो 5 कोणत्या बेसिस वरती बोलतोय? एक्स डायरेक्शन मध्ये 5 डिस्टन्स कव्हर करा, देन वाय डायरेक्शन मध्ये 3 डिस्टन्स कव्हर करा. सो एक्स डायरेक्शन मध्ये 5, सो एक्स कोऑर्डिनेट इज 5. वाय डायरेक्शन मध्ये 3, सो वाय कोऑर्डिनेट इज 5. सॉरी 3. हा तो कोऑर्डिनेट सांगतो त्या पॉइंटचा, 5,3. फाईन. येस राज माईक ऑन करशील प्लीज? राज, तुम्हाला त्या या पॉइंटचा कोऑर्डिनेट सांगते, एक्स कोऑर्डिनेट आणि वाय कोऑर्डिनेट. यस, काही ट्राय करायचं राज?
Hello, sir. येस येस आरामात सांग. 6,3. 6,3. X coordinate is 6. That means X coordinate 6 distance direction travel 6 distance travel करायचं, Y direction मध्ये 3 distance travel करायचं. So 6,3. वेदांत सांगशील का रे हा? Yes, Yes, 3,3. 3,3. Okay. 3,3. Fine. Rahul, what is the coordinate of this point? Yes, Rahul. Okay, maybe Rahul option this. 1,3 guru. 1,3. And finally Manthan, what is the coordinate of that point? किती रे? 7,3. 7,3. हे तुम्हाला एक गोष्ट समजते का रे? काही कॉमन आहे का रे? काही कॉमन आहे का? या सर्वांच्या कोऑर्डिनेट मध्ये काही कॉमन आहे का? मला वाटतं y कोऑर्डिनेट कॉमन आहे. म्हणजे त्या लाईन वरती तुम्ही कुठेही जा, you will observe y coordinate as 3. Therefore, the equation of that line is y is equal to 3. पहा ना, या लाईनचं इक्वेशन म्हणून y is equal to 3 आहे. तुम्ही त्या लाईन वरती कुठे पण जा रे. तुम्ही ना त्या लाईन वरती कुठे पण जा, एनीवेअर, यू विल ऑब्झर्व y कोऑर्डिनेट इट इज इक्वल टू 3. काहीही करा, y कोऑर्डिनेट तुमचा 3च राहतो. Therefore, equation of that line is y is equal to 3. सिंपल. असं पण विचार करू शकता तुम्ही. समजलं का मी काय बोलतो? बरोबर? ठीक आहे, चलो आता या गोष्टी थोड्याशा रब करतो मी. हे सर्व काही रब करतोय मी. आय होप तुम्हाला समजलं. मी साइड बाय साइड थोडेसे नोट्स पण बनवत राहा बरं, ते काही सांगतोय तर. पहा आता केस काय पहा. आता मेन जो डाऊट होता त्याचा की 90 डिग्री अँगल असेल तर काय करायचं. 90 डिग्री इफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज से फॉर एक्झाम्पल 90 डिग्री. ओके, तर पहा असं गेलं तर 90 डिग्री म्हणजे असा का रे? बरोबर ना? त्याचं बरेच सारे जण बोलत होते की 90 डिग्री असेल तर इक्वेशन ऑफ लाईन इज नॉट डिफाइंड. तुम्ही असा विचार करा, तुम्ही से फॉर एक्झाम्पल या पॉइंट वरती, एखादा पर्सन या पॉइंट वरती, ओके, एक पर्सन या पॉइंट वरती, आणखीन एक पर्सन आहे जो की या पॉइंट वरती, आणखीन एक पर्सन आहे जो की या पॉइंट वरती. सो या पर्सनला काय वाटेल, व्हॉट इज एक्स कोऑर्डिनेट? एक्स कोऑर्डिनेट पहा, एक्स कोऑर्डिनेट म्हणजे हा डिस्टन्स 4, बट वाय कोऑर्डिनेट इज 1. या पर्सनला माहिती 4,3. या पर्सनला काय वाटतं रे, व्हॉट इज द एक्स कोऑर्डिनेट? 4. वाय कोऑर्डिनेट पण 4. एक्स कोऑर्डिनेट म्हणजे एक्स डायरेक्शन मधला डिस्टन्स 4, वाय डायरेक्शन मधला डिस्टन्स पण अगेन 4. 4,4. चलो आता सांगा बरं, या पर्सनला काय वाटणार रे, व्हॉट इज द एक्स कोऑर्डिनेट? 4, बट वाय कोऑर्डिनेट शुड बी 6. 4 डिस्टन्स ट्रॅव्हल करायचं इथे, अँड देन 6 डिस्टन्स वरती ट्रॅव्हल करायचं. सो तो पॉइंट मिळतो आपल्याला 4,6. मी तुम्हाला विचारतोय, तुम्ही काही ऑब्झर्व करताय का? की त्या लाईनवरती तुम्ही कुठेही जा, कुठे पण जा त्या लाईनवरती, यू विल ऑब्झर्व दॅट एक्स कोऑर्डिनेट इज ऑलवेज इक्वल टू 4. एक्स कोऑर्डिनेट इज ऑलवेज इक्वल टू 4. देयरफॉर इक्वेशन ऑफ दॅट लाईन इज एक्स इक्वल टू 4. सिंपल. म्हणजे त्या लाईनचा इक्वेशन ना एक्स इज इक्वल टू 4 असतो. इक्वेशन ऑफ दॅट लाईन इज एक्स इज इक्वल टू 4. आता लाईनचा मुलांना इक्वेशन आहे, समजून घ्या प्लीज. ओके, आता मी तुम्हाला काय सांगतोय पहा, y मायनस ऑफ y1, हे पहा पासिंग पॉइंट आपला 4,3 होतं की नाही, 4,3. सो x1 y1, x1 इज 4, y1 इज 3. y1 च्या जागी मी 3 टाकतो. y1 च्या जागी किती टाकतोय मुलांना मी? 3 टाकतोय. 3. स्लोप माहिती तुम्हाला, स्लोप मीन्स tan 90. तुम्ही बोलता अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 90 डिग्री ना? येस स्टुडंट्स, अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 90. माइक ऑफ करा प्लीज. तुम्हाला माहिती ना, अँगल ऑफ इन्क्लिनेशन इज 90 डिग्री, करेक्ट ना? स्लोपच्या जागी तुम्ही 90 tan 90 टाकता. ब्रॅकेट x मायनस x1 किती आहे रे? x1 तर 4 आहे, x मायनस 4 करतोय मी इथे. आता तुम्ही मला हे सांगा मुलांना, tan 90 तर इन्फिनिटी असतो की नाही? इन्फिनिटी मीन्स खूप जास्त, खूप मोठा व्हॅल्यू. tan 90 इज नॉट डिफाइंड, मीन्स इन्फिनिटी, खूप मोठा व्हॅल्यू असतो रे tan 90चा, आणि तो इन्फिनिटी इथे येऊन डिवाइड होतो. y मायनस 3 डिवाइड बाय इन्फिनिटी इट इज इक्वल टू x मायनस 4. बट तुम्हाला माहिती, एनिथिंग डिवाइड बाय इन्फिनिटी इट विल बिकम 0.
कोणता तरी एक नंबर सांगा ना तुम्ही. 10. डिवाइड बाय इन्फिनिटी करा. इन्फिनिटी मीन्स खूप मोठा व्हॅल्यू, लाईक इतका मोठा व्हॅल्यू, खूप खूप मोठा, याच्यापेक्षा मोठा. इन्फिनिटी म्हणजे याच्यापेक्षा मोठा असतो. 0 विल गेट कॅन्सल. काय आन्सर येईल याचा? 0.0000 येईल ना आन्सर. ऑलमोस्ट 0 ना. सो म्हणून मी तिथे 0 लिहितोय. आणि इथे x-4 लिहितोय. सो -4 जातो इकडे. सो x इक्वल टू 4. इव्हन बाय युजिंग दॅट इक्वेशन y-y1 इज इक्वल टू m इंटू x-x1. तो इक्वेशन युज करून पण आपल्याला x इक्वल टू 4 मिळतो. बट तो इक्वेशन युज करण्याची ऍक्च्युअल मध्ये गरज नाहीये. ग्राफिकली सांगणे थोडंसं बरं पडतं नाही का, की त्या लाईन वरती कुठे पण जा, यू विल ऑब्झर्व x कोऑर्डिनेट एज 4, देअरफॉर इक्वेशन ऑफ दॅट लाईन इज x इक्वल टू 4. गोष्टी समजतात का तुम्हाला मी काय बोलतोय? ठीक आहे. तर जाऊया पुढे. आता आपण एक्सप्लेनेशन दिलं मी इथे, पण आता थोडंसं प्रॅक्टिस करून घेऊया. हे रब करतोय सर्व. आता मी तुम्हाला काय विचारतो पहा, तुम्ही चॅट बॉक्स वरती थोडंसं आता ऍक्टिव्ह राहाल. आता मी तुम्हाला क्वेश्चन्स विचारतो, सिंपल सिंपल. हेडिंग काय देतो पहा. हेडिंग आहे पहा, इक्वेशन ऑफ लाईन. इक्वेशन ऑफ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. इक्वेशन ऑफ अ लाईन पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस म्हणून. बघा, तुम्हाला अशा लाईन्सचे इक्वेशन सांगायचे जे की कोऑर्डिनेट ऍक्सिसला पॅरलल आहे. मग मी काय करतो पहा, 1 2 3 4 5 रॅन्डमली थोडेसे इथे मी पॉइंट्स प्लॉट करतो. 1 2 3 4 -1 -2 -3 -4 -5 -1 -2 -3 -4. ठीक आहे. आता मी लाईन ड्रॉ करणार, तुम्ही चॅट बॉक्स वरती मला आन्सर सांगणार की त्या लाईनचं इक्वेशन काय. ओके, म्हणजे थोडीफार तुमची प्रॅक्टिस पण होऊन जाईल. पारे मुलांना हे सांगा रे, या लाईनचं इक्वेशन काय चॅट बॉक्स वरती. मिनिमम 80 तरी क्रॉस झाला पाहिजे आन्सरचा काउंट. मिनिमम 80. चॅट बॉक्स वरती सांगा मला त्या लाईनचं इक्वेशन काय. इक्वेशन, त्या लाईनचं इक्वेशन काय आहे सांगा. करा, नीट विचार करा. त्या लाईन वरती ट्रॅव्हल करून पहा, कोणतं तरी एक कोऑर्डिनेट तोच राहतो. कोणता आर्टिकल स्टडी करतोय आपण? इक्वेशन ऑफ लाईन विच इज पॅरलल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. म्हणजे आता ही लाईन तर वाय ऍक्सिसला पॅरलल आहे ना. ही लाईन तर वाय ऍक्सिसला पॅरलल आहे ना. अशा लाईनचं इक्वेशन स्टडी करतोय आपण. आन्सर फक्त रिपीट नका देऊ. 60 क्रॉस झालेलं आहे. आणखी मी एक्सपेक्ट करतोय सर्वांकडून आन्सर आलं पाहिजे. ऍक्च्युली नसेल समजलं तर विचारा. एक्सप्लेनेशन नसेल समजलं तर इतकं लक्षात ठेवा. फक्त काय करायचं माहिती का, तुम्ही ना इमॅजिन करायचं की तुम्ही ओरिजिन वरती येत आणि त्या लाईन पर्यंत जायचं. हे पहा, एक्स ऍक्सिस वरती 4 वरती जाऊन असा व्हर्टिकल लाईन ना, एक्स ऍक्सिस वरती 4 वरती जाऊन व्हर्टिकल लाईन. सो एक्स इक्वल टू 4 इज द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. सिंपल. एक्स ऍक्सिस वरती 4 वरती जाऊन व्हर्टिकल लाईन. सो एक्स इक्वल टू 4 इज द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. पारे या लाईनचं इक्वेशन सांगू शकाल का? या लाईनचं इक्वेशन वाय ऍक्सिस वरती 2 वरती जाऊन हॉरिझॉन्टल लाईन, दॅट इज वाय इज इक्वल टू 2 इज द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. सिंपल. तर इतकं सोपं आहे. सांगा रे या लाईनचं इक्वेशन काय. एक्स ऍक्सिस वरती -4 वरती जाऊन व्हर्टिकल लाईन, दॅट मीन्स एक्स इज इक्वल टू -4 इज द इक्वेशन ऑफ दॅट लाईन. झेपतात का गोष्टी? फार सोपं आहे. कोणताच काही इक्वेशन युज करण्याची गरज नाही. डायरेक्टली असं सांगू शकता तुम्ही. आता मी तुम्हाला फायनली विचारतोय पहा, तुम्ही मला इतकं सांगा म्हणजे मला समजेल की तुम्हाला समजलं व्यवस्थित. टेल मी इक्वेशन ऑफ दिस लाईन, लास्ट वाला लाईन. वाय ऍक्सिस वरती -3 वरती जाऊन लाईन आहे. सो व्हॉट इज इक्वेशन? काय बनेल रे त्याचं इक्वेशन? काय बनेल? सर्वांनी पार्टिसिपेट करा. काही स्टुडंट आन्सरच नाही करत. वाय ऍक्सिस वरती -3 वरती जाऊन लाईन ड्रॉ करतोय मी तो. तो सांगा त्या लाईनचं इक्वेशन काय. व्हॉट इज द इक्वेशन ऑफ दॅट लाईन?
ठीक आहे. तर पहा आपला आर्टिकल काय होता आता, इक्वेशन ऑफ लाईन पॅरल टू कोऑर्डिनेट ऍक्सिस. म्हणजे एकतर एक्स ऍक्सिसला पॅरल लाईन असेल ना तर वाय ऍक्सिसला पॅरल असेल. एक्स ऍक्सिसला पॅरल मीन्स वायला परपेंडिक्युलर, वाय ऍक्सिसला पॅरल मीन्स एक्सला परपेंडिक्युलर. तो अशा लाईन्सचे आपण इक्वेशन इथे डिस्कस करतो. करेक्ट ना? याचे नोट्स बनवाल का? पहा आपण स्ट्रेट लाईन मध्ये 2 आर्टिकल झाले. फर्स्ट आर्टिकल कोणता? 2 म्हणजे बेसिकली लाईनच्या इक्वेशन रिगार्डिंग 2. त्याचे तर अँगल ऑफ इन्क्लिनेशन, स्लोप ऑफ अ लाईन, ते 2 तर झालेच. स्लोप ऑफ लाईन पासिंग थ्रू 2 पॉइंट्स, y2 - y1 बाय x2 - x1 वाला. त्याच्यानंतर ना लाईनच्या इक्वेशन रिगार्डिंग आपण एक आर्टिकल पाहिला, इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू 2 पॉइंट्स, सॉरी, इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू पॉइंट अँड स्लोप इज m, तो वाला आर्टिकल. y - y1 इज इक्वल टू m इंटू x - x1. त्याच्यानंतर हा वाला इक्वेशन पाहतोय आपण. याचे नोट्स बनवा तुम्ही व्यवस्थित. आणि एक क्वेश्चन करतोय मी तुम्हाला, हा येतो तुम्हाला तो. याचे नोट्स बनवा आधी व्यवस्थित. मी तर 4 लाईन सांगणार तुम्हाला. पहा क्वेश्चन काय, फाइंड एरिया ऑफ रेक्टेंगल formed by okay, so guys, find area of a rectangle formed by x is equal to plus or minus 4 and y is equal to plus or minus 3. Find area of rectangle formed by these lines. या लाइन्स जे रेक्टँगल बनवतात ना, रेक्टँगलचा एरिया तुम्हाला सांगायचं. या रेक्टँगलचा एरिया सांगायचा. येस येस, वेदांत काय बोलतोय तू? स्लोप इज, येस, thickness of line but perpendicular or 90 degree a slope or not. Okay, नाही समजलं मला ऍक्च्युली क्वेश्चन. हे पहा, 90 डिग्री असले म्हणजे स्लोप इन्फायनाइट असणं, असं असं त्याचं मिनिंग आहे. इन्फायनाइट स्लोप आहे, इन्फायनाइट स्लोप. ओके. फाइंड एरिया ऑफ अ रेक्टँगल फॉर्म बाय दीज लाईन्स. हे जे लाईन्स आहेत ना, या लाईन्स रेक्टँगल बनवतात, रेक्टँगल. मग त्या रेक्टँगलचं तुम्हाला एरिया सांगायचं. आणखी एकाने पण आन्सर करेक्ट दिलेलं नाहीये. आन्सर करतात बरेच सारे जण, करेक्ट आन्सर नाही त्याचा. व्हॉट इज द एरिया ऑफ रेक्टँगल? येस येस, भावेश करेक्ट आहे. भावेश, तुझा आन्सर करेक्ट आहे. भावेश करेक्ट. एक मिनिट. भावेश करेक्ट नाही आहे, सॉरी. भावेश रॉंग आहे. आर्या पाटील करेक्ट. आर्या पाटील करेक्ट. संकेत करेक्ट. वैष्णवी शेलार करेक्ट. अथर्व परब करेक्ट. मयूर करेक्ट आहे. आता करेक्ट आहे भावेश. क्षितिज करेक्ट आहे. गुड. विचार करा, जे शिकवलं ते अप्लाय करायचं फक्त. तुम्हाला जे काही तुम्ही शिकलात ते ऍप्लिकेशन आहे फक्त. थोडंसं ड्रॉ करा व्यवस्थित. पहिले तर लाईन ड्रॉ करा रे. लाईन ड्रॉ न करता तुम्हाला रेक्टँगलचा एरिया थोडी नाही येणार. फाइंड एरिया ऑफ अ रेक्टँगल फॉर्म बाय x इक्वल टू प्लस और मायनस 4 अँड y इक्वल टू प्लस और मायनस 3. वाय इथे मी काय करतोय, मी काम करतो आधी, मी एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस ड्रॉ करतो आधी व्यवस्थित. पहा आता मे बी प्लस और मायनस हे थोडंसं ऑड वाटत असेल तुम्हाला इथे न पाहिल्यासारखं, नाही का? 1 2 3 4 -1 -2 -3 -4 1 2 3 -1 -2 -3. पहा रे, लक्ष द्या मुलांना. आपल्याकडे टोटल 4 लाईन्स. आपल्याकडे टोटल 4 लाईन्स. वी हॅव टोटल 4 लाईन्स. 4 लाईन्स. दोन जरी दिसत असतील तुम्हाला तर टोटल ऍक्च्युअल मध्ये 4 लाईन्स. एक्स इज इक्वल टू प्लस और मायनस 4. दॅट मीन्स एक्स इक्वल टू 4 अँड एक्स इक्वल टू -4. एक्स इक्वल टू प्लस 4 अँड एक्स इक्वल टू -4 अशा 2 लाईन्स. y is equal to plus or minus 3 means y is equal to plus 3 and y is equal to minus 3. y is equal to plus or minus 3 means y is equal to plus 3 or y is equal to minus 3. अशा 2 लाईन्स आहेत आपल्याकडे. y is equal to plus or minus 3 means y is equal to plus 3 or y is equal to minus 3. So total आपल्याकडे 4 लाईन्स.
व्हॉट इज x इक्वल टू 4? x इक्वल टू 4 लाईन म्हणजे काय? अरे x डायरेक्शन मध्ये 4 ला जा and draw a vertical line. This is simply x equal to 4 line. हा x equal to 4 line है ना? What is x equal to minus 4 वाला line? हा second वाला line पहा, x equal to minus 4. x axis वरती minus 4 वरती जा and draw a vertical line. Yes. x equal to minus 4 means x axis वरती minus 4 वरती जाऊन vertical line. Hey, what is y is equal to 3? Hey, y is equal to 3 means y axis वरती 3 वरती जा and draw a horizontal line. Correct, अशी line draw करो. y is equal to minus 3 means y axis वरती minus 3 कुठे आहे रे? इथे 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 जा. बरोबर जा and draw a horizontal line here. Yes, students. So या रेक्टँगलचा एरिया विचारतात तुम्हाला. माहिती का आता डायमेन्शन समजतो का? हा 4 आहे. हा 4 आहे. प्लस हा पण 4 आहे. 4 plus 4 will give you 8 into हा 3 आहे 3. 3 plus 3 6 बनतो 6. 8 into 6 करा तर 48 बनतो. Area of that rectangle it is equal to 48. तर रेक्टँगलचा एरिया किती बनतो मुलांना? 48 बनतो. 48. येस. फार काही समजलं का? समजलं असेल तर मला वाटतं नीट लिहून घ्या तुम्ही. तर एरिया कॅनॉट बी निगेटिव्ह. येस. बरोबर ना, एरिया निगेटिव्ह नसणार ना. मी कुठे निगेटिव्ह बोलतोय पहा बरं. 48 बोलतो ना तुला. 48. एरिया कॅनॉट बी निगेटिव्ह. येस. एरिया कॅनॉट बी निगेटिव्ह. ए प्लस और मायनस 48 जे सांगतात ना, एरिया मायनस 48 कसं बोलतात तुम्ही? एरिया कॅनॉट बी निगेटिव्ह ना. बरोबर. आता पहा, म्हणजे एरिया बऱ्याच वेळी आपण एरिया हे बेसिकली स्केलर कन्सिडर करतो मॅथमॅटिक्स मध्ये. एरियाचा व्हॅल्यू फक्त पाहिजे असतो आपल्याला, नाही. बट एरिया फिजिक्स मध्ये वेक्टर कन्सिडर केला जातो. म्हणजे आता हे डिपेंड करतं की कुठे काय करायचं आपल्याला एक्झॅक्टली. सो फिजिक्स मध्ये एरिया जनरली वेक्टर कन्सिडर केला जातो. बट मॅथमॅटिक्स मध्ये जो एरियाचा यूज आहे ना, तो स्केलर वाला यूज आहे. लाईक डायरेक्शन वगैरे काही इम्पॉर्टंट नाही आपल्यासाठी. एरियाचं डायरेक्शन इम्पॉर्टंट नाही. ओके. फिजिक्स मध्ये एरियाला वेक्टर कन्सिडर केलं जातं. लागेल तुम्हाला आता हळूहळू पुढे समजेल की एरिया हा वेक्टर क्वांटिटी असतो आणि एरियाच्या डायरेक्शनचा पण काहीतरी म्हणजे इम्पॉर्टन्स असतो. ठीक आहे मुलांना. देऊ का असंच एक क्वेश्चन देऊ का? अरे सेम क्वेश्चन देतो असंच सिमिलर काइंड ऑफ क्वेश्चन. तो येतो का पहा आता. गिव्ह अप करतो. अरे खूप सारे जण जॉईन होत आहेत, लिहित आहेत. इंटरनेटचा प्रॉब्लेम दिसतोय आज भरपूर. रब करतो ना, सर्व मी रब करतो इथे. ओके. कसं वाटतं रे स्ट्रेट लाईन? ओके का? पा आता आता हे जे काही लेसन्स आहेत ना, याच्यामध्ये थोडस तुम्हाला फील येईल की काहीतरी लॉजिक शिकताय म्हणून या इथून पुढच्या लेसन मध्ये. भले ऍप्लिकेशन थोडेसे कमी आहेत. हे पहा मॅथमॅटिक्सचं लिमिटेशन आहे हे की रिअल लाईफ मध्ये डे टू डे लाईफ मध्ये ऍप्लिकेशन दाखवणे हे थोडंसं अवघड जातं, जे की फिजिक्स मध्ये तुम्ही पाहू शकता. फिजिक्स मध्ये जितकं ऍप्लिकेशन दिसतं त्याच्यापेक्षा थोडंसं कमी मॅथमॅटिक्स मध्ये दिसतं. थोडंसं म्हणजे बऱ्यापैकी कमी दिसतं. मे बी फिजिक्स इंटरेस्टिंग वाटतं, मॅथमॅटिक्स इंटरेस्टिंग वाटत, मे बी असं होऊ शकतं. त्याच्यानंतर मॅथमॅटिक्स मध्ये जितकं दिसतं नाही का ऍप्लिकेशन, त्याच्यापेक्षा कमी केमिस्ट्री मध्ये दिसतं. समजतं? केमिस्ट्री तर दिसतच नाही कुठे ऍप्लिकेशन. केमिस्ट्री मध्ये पहा ना, रिएक्शन, कार्बन, डबल बॉन्ड, ट्रिपल बॉन्ड कुठे पाहता तुम्ही? ओके. ते तर लय अवघड आहे केमिस्ट्री. तर बट कसं आहे पहा की तिन्ही सब्जेक्ट स्ट्रॉंग असले पाहिजे तुमचे, हे फक्त लक्षात ठेवा. आणि मॅथमॅटिक्स असं आहे ना की तुम्हाला 11-12च्या लेवलला असं वाटलं की ऍप्लिकेशन नाही दिसणार, बट मॅथमॅटिक्स सर्वात तगडा सब्जेक्ट आहे. लाईक पुढे जाल तुम्ही प्रोग्रामिंग मध्ये किंवा कॅल्क्युलसचा जो यूज असतो ना, ओके, सॉफ्टवेअर्स मध्ये तो खूप जास्त. भलेही तुम्हाला आता ते दिसत नसेल, पण नंतर जाऊन समजेल तुम्हाला की मॅथमॅटिक्सचा म्हणजे काय आहे. म्हणजे तुम्ही हायर स्टडीज कराल ना, त्यावेळेस समजेल तुम्हाला की सर्व काही जिथे पाहाल तिथे मॅथमॅटिक्स दिसेल तुम्हाला इंजिनिअरिंग मध्ये.
येस. गेम मला बिलकुल नाही पटत असं जयेश म्हणतोय. येस. काय पटत नाही तरी काय? करायचं तरी आहेच तुम्हाला. बरोबर. ऑप्शन नाहीये. आवडून घ्या तुम्ही. 2 वर्ष केमिस्ट्री हा फेव्हरेट सब्जेक्ट असं समजायचं आणि अभ्यास करायचा. केमिस्ट्रीला फेव्हरेट सब्जेक्ट बनवा. मॅथमॅटिक्स आणि फिजिक्सला तर आम्ही बनवून देऊ. नका टेन्शन घेऊ तुम्ही. ओके. केमिस्ट्री हा फेव्हरेट सब्जेक्ट आहे. असं तुम्ही तयार राहा त्याच्यामध्ये. नाही. केमिस्ट्री आवडून घ्या तुम्हाला. नक्कीच चांगला स्कोर येईल. तिन्ही सब्जेक्ट मध्ये चांगला स्कोर असला पाहिजे. बायोचं मी बोललो नाही ऍक्च्युली आता. बायो पण चांगलं आहे. मी रब करतोय. ठीक आहे, पहा रे आता. आता मला सांगायचं काय होतं मेनली माहिती का, की या लेसन मध्ये आता पुढे जाऊन असे असे सम्स येतील, की की तुम्हाला थोडस म्हणजे लॉजिकली पण चांगलं बऱ्यापैकी विचार करायला लागेल. ओके. सर्कल मध्ये येईल जास्त, असं नाही स्ट्रेट लाईन मध्ये इतकं नाही, सर्कल मध्ये जास्त. पहा आता. 2 आर्टिकल तर झाले. आता तिसरा आर्टिकल लिहितोय मी. इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू. याचा आणखीन प्रॅक्टिस घेऊ. आताचा जो क्वेश्चन केला होता मी त्याचा आणखीन प्रॅक्टिस घेऊ करे. थोडस आणखीन एक्स्ट्रा गोष्टी सांगतो. पहा, थोडस आणखीन एक्स्ट्रा गोष्टी सांगतो. लक्षात. तर मी तुम्हाला काही गोष्टी सांगतोय. पहा, रिप्रेझेंट एक्स इज ग्रेटर दॅन 4. रिप्रेझेंट एक्स ग्रेटर दॅन 4. तुम्हाला ना डायग्राम मध्ये, ग्राफ पेपरवरती किंवा ग्राफ मध्ये एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस ड्रॉ करून तुम्हाला ही गोष्ट रिप्रेझेंट करायची. कोणती गोष्ट? एक्स ग्रेटर दॅन 4. एक्स ग्रेटर दॅन 4 हा पॉईंट तुम्हाला इथे रिप्रेझेंट करायचा. पॉईंट असेल काही असेल काय माहिती, त्याचा विचार करायचा काय तो. त्याला इनइक्वॅलिटी बोलतो बरं आपण. इनइक्वॅलिटी. ग्रेटर दॅन लेसर दॅन याला आपण इनइक्वॅलिटी बोलतो. इक्वॅलिटी थोडी माहिती, इनइक्वॅलिटी बोलतो आपण त्याला. पहा, मी तुम्हाला असं सांगतो का, की रिप्रेझेंट एक्स इज ग्रेटर दॅन 4. म्हणजे असे काही पॉईंट्स रिप्रेझेंट करा, whose x coordinate is greater than 4. whose x coordinate is greater than 4. असे काही पॉईंट्स तुम्ही इथे रिप्रेझेंट करा असं मी तुम्हाला सांगतोय. का कसे रिप्रेझेंट करू शकता तुम्ही इथे? 1, 2, 3, 4, 5, 6. मी तुम्हाला काय विचारतोय पहा मुलांना. रिप्रेझेंट एक्स ग्रेटर दॅन 4. रिप्रेझेंट एक्स ग्रेटर दॅन 4. समजतो क्वेश्चन? रिप्रेझेंट एक्स ग्रेटर दॅन 4. व्हॅल्यू 4 पेक्षा जास्त अशा गोष्टी तुम्हाला रिप्रेझेंट करायच्या. आता हे डिपेंड करतं की डिस्कशन एक्झॅक्टली आपण कशाचं करतो. थोडंसं नीट विचार करा. मी तुम्हाला आपलं डिस्कशन मी थोडंसं कन्स्ट्रेन करतोय. आपला जो डिस्कशन आहे ना, हा डिस्कशन मी थोडंसं कन्स्ट्रेन करतोय. लाईक डिस्कशन मी फक्त ना एक्स ऍक्सिस वरती ठेवतोय. लिनियर डिस्कशन ठेवतोय. लिनियर डिस्कशन इज लिनियर. लिनियर म्हणजे एका लाईनचं डिस्कशन करायचं आपल्याला. ऍक्च्युली फक्त एक्सचं डिस्कशन करायचं आहे. वाय काय आहे हे मला माहितीच नाहीये. वाय काय आहे हे मला माहितीच नाहीये. फक्त मला एकाच डायरेक्शनचा डिस्कशन करायचं आहे. जसं फिजिक्स मध्ये तुम्ही करता लिनियर मोशन, वन लाईन मोशन. आता एका लाईनच्या, वन लाईनच्या मोशन मध्ये तुम्ही एक्स आणि वाय कोऑर्डिनेट अज्युम नाही करत, फक्त एक्स अज्युम करत असता. ओके. लिनियर मोशन मध्ये एक्स आणि वाय ड्रॉ करण्याची गरज नसते कधी, नाही का? प्लेन मध्ये, प्लेनर मोशन आणि लिनियर मोशन मध्ये फरक आहे, बरोबर ना? लिनियर मोशन म्हणजे फक्त एका लाईनचा मोशन, एकाच लाईनच्या मोशन. बरं ठीक आहे, चलो मी तुम्हाला इथे काय सांगतोय, मी तुम्हाला इतकंच डिमांड केलं ना, की तुम्ही मला इतकं सांगा की एक्स इज ग्रेटर दॅन 4 रिप्रेझेंट करा. एक्स इज ग्रेटर दॅन 4 वाले पॉईंट जरा रिप्रेझेंट करा बरं. मी काम करतो वाय ऍक्सिसला रब करतो. मला ते वाय ऍक्सिसचं डिस्कशनच नाही करायचं. वाय ऍक्सिस तिथे नाहीच आहे असं समजणार आहे मी तर इथे. वाय ऍक्सिस मुलांना तिथे प्रेझेंटच नाहीये असंच माझं इथे ऍझम्पशन आहे आता. आणि मी तुमच्याकडे डिमांड करतोय की तुम्ही मला हे सांगा मुलांना की एक्स ग्रेटर दॅन 4 म्हणजे काय? एक्स ग्रेटर दॅन 4 वाले पॉईंट सांगा बरं. 5, 5, then 6, then maybe 7,
5.1 पण ना, 5.2 पण ना, 5.3 पण, 5.4 पण, म्हणजे हे सर्व का रे? सर्व सर्व पॉइंट्स, हे सर्व पॉइंट्स दिसतंय ना तुम्हाला? एक्स इज ग्रेटर दॅन 4 म्हणजे काय? 4.1 पण, 4.2 पण, 4.3, 4. सर्व पॉइंट, हे सर्व पॉइंट दिसतंय का? हे सर्व पॉइंट्स. तो एक्स ग्रेटर दॅन 4 हा बेसिकली तो येल्लो वाला लाईन दिसतोय ना, तो लाईन रिप्रेझेंट करतो एक्स ग्रेटर दॅन 4. हे पहा, एक्स ग्रेटर दॅन 4 बोलतोय आपण, म्हणजे एक्स इज इक्वल टू 4 नाहीये बरं. म्हणजे इथे 4 ला मी काय करतोय, थोडंसं हॉलो डॉट करतोय. हे पहा, हे वे, हे रिप्रेझेंटेशनचा वे. तो हॉलो डॉट याचा मिनिंग असा असतो की त्या 4 ला कन्सिडर नाही करायचं, त्याच्या पुढच्या गोष्टी कन्सिडर करतो, कारण की तिथे पुढच्या गोष्टी मी हायलाइट केल्या नाही का. एक्स ग्रेटर दॅन 4 त्याला ग्राफिकली आपण असं लिहित असतो. जेव्हा आपण डिस्कशन फक्त एक्स ऍक्सिसचा करतो, वाय ऍक्सिसचा डिस्कशन नाही करत, तेव्हा जेव्हा फक्त एक्स ऍक्सिसचा डिस्कशन करतो त्यावेळी असं रिप्रेझेंट करतो. पण आता थोडी ना फक्त आपल्याला लिनियर डिस्कशन करायचं म्हणजे एकाच लाईनचं डिस्कशन करायचं, एका डायरेक्शन मध्ये डिस्कशन करायचं असं तर नाहीये ना. डिस्कशन तर आपल्याला भरपूर साऱ्या गोष्टींचं करायचं, प्लेन मध्ये करायचं डिस्कशन. आता पहा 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 रे, आता मी हे रब करतो, हे सर्व रब करतो. मला समजलं की जरा थोडंसं चुकीचं करतो मी. चुकीचं करतो म्हणजे काय की डिस्कशन मी फक्त एक्सचा करतोय, जे की थोडंसं रॉंग आहे. डिस्कशन मध्ये मी जरा वायला पण घेतलं पाहिजे. डिस्कशन मध्ये मुलांना मी वायला पण घेतलं पाहिजे असं मला समजत येईल. फार जरा इथे 1, 2, 3, 4, 5. मी तुम्हाला असं डिमांड करतोय, मी तुम्हाला असं डिमांड करतोय, मला असे एक्स एक्सचे पॉइंट, मला असे पॉइंट सांगा हुज एक्स कोऑर्डिनेट इज ग्रेटर दॅन 4. मला असे पॉइंट सांगा हुज एक्स कोऑर्डिनेट इज ग्रेटर दॅन 4. मला असे पॉइंट सांगा हुज एक्स कोऑर्डिनेट इज ग्रेटर दॅन 4. तर कोणी पण काय करेल रे, असा विचार करेल. हे पहा, मे बी तुम्ही पण असाच विचार करताय सध्या. कोणी पण बाय डिफॉल्ट असा विचार करेल, सर विल ड्रॉ लाईन हिअर. तर आपण एक लाईन ड्रॉ करू इथे. एक्झॅक्टली एक व्हर्टिकल लाईन मी ड्रॉ करतो इथे. ओके, तर तुम्हाला काय पाहिजे? तुम्हाला असे पॉइंट्स पाहिजे ना, तुम्हाला असे पॉइंट्स पाहिजे ना हुज एक्स कोऑर्डिनेट इज ग्रेटर दॅन 4. मी म्हणतोय हे असे पॉइंट्स तुम्हाला इथे मिळतील. कुठे मिळतील माहिती का? इथे पहा, हा पॉईंट. हे सांगा रे, एक्स कोऑर्डिनेट काय त्या पॉईंटचा? मुलांना त्या पॉईंटचा एक्स कोऑर्डिनेट काय? 4 पॉईंट समथिंग दिसतोय ना, पहा ना, एक्स कोऑर्डिनेट म्हणजे हा डिस्टन्स ना 4 पॉईंट समथिंग आहे. हा पॉईंट घ्या. अरे एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्त आहे ना, ग्रीन लाईन पर्यंत 4 येतो. 4 पेक्षा जास्त म्हणजे पुढे, नाही का? हा पॉईंट आहे. एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्त. हा पॉईंट आहे, हा पॉईंट आहे, हा पॉईंट आहे. हे सर्व पॉईंट आहेत. हा पॉईंट आहे का? हा पॉईंट आहे का? क्वेश्चन मार्क केलाय. हा पॉईंट आहे का? हा असा पॉईंट आहे का की जिथे एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्त? येस और नो? असा पॉईंट आहे का की जिथे एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्त? येस और नो? यस आहे. पहा ना तुम्ही, त्या पॉईंटचा पण एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्त आहे. मग काही लॉजिक लागत आहे का रे तुम्हाला? हा पण पॉईंट आहे. इव्हन एक्स ऍक्सिस वरतीचे पण काही पॉईंट्स आहेत, ते सर्व काही नाही का, त्या पण पॉईंट्स वरती एक्स कोऑर्डिनेट 4 पेक्षा जास्तच आहे. म्हणजे तुम्हाला इथे असं समजलं पाहिजे, एक्स इज ग्रेटर दॅन 4 मीन्स हा वाला पोर्शन, सर्व हा वाला पोर्शन मीन्स या लाईनच्या राईट वाल्या साईडचा पोर्शन. एक्स इज ग्रेटर दॅन 4 मीन्स त्या लाईनच्या राईट वाल्या साईडचा पोर्शन. राईट वाला साईड, त्या लाईनच्या राईट वाला साईड, इट रिप्रेझेंट्स एक्स इज ग्रेटर दॅन 4. हे लॉजिक लागतं का? आणि तो एरिया ना अनबाउंडेड आहे. अनबाउंडेड म्हणजे माहिती का, तो असा एंड पर्यंत जाणार आहे, तसाच पुढे कंटिन्यू होणार आहे. खूप मोठा आहे तो एरिया, असं मला इथे सांगायचं होतं. आय होप तुम्हाला समजलं असेल. बरोबर आहे मुलांना? आता जर का मी तुम्हाला असं विचारेन मुलांना की चला हा रिप्रेझेंट करा, ही गोष्ट रिप्रेझेंट करा, बरं आता हे समजलंय का? पहिले मला असं वाटतं की हे नोट करून घ्याल तर बरं पडेल. नोट करा बरं.
जस्ट नोट करताय. ठीक आहे मुलांना. नेक्स्ट देतोय पहा. मला जरा तुम्ही हा एरिया रिप्रेझेंट करून सांगा बरं. y is lesser than 3. y is lesser than 3. हा बाउंडेड असणार आहे की अनबाउंडेड? बाउंडेड की अनबाउंडेड? बाउंडेड म्हणजे लिमिटेड एरिया, अनबाउंडेड म्हणजे अनलिमिटेड एरिया. बाउंडेड और अनबाउंडेड? तुम्ही ड्रॉ करा रे, ड्रॉ करा मुलांना, ड्रॉ करा. y is lesser than 3 बोलतात ते. y is lesser than 3, करेक्ट ना? इथे एक लाईन ड्रॉ करतोय मी इथे. यस, इथे एक लाईन ड्रॉ करतोय मी. देन पहिले तुम्हाला हे समजलं पाहिजे की y is equal to 1 2 3 कुठे आहे एक्झॅक्टली, नाही का? 1 2 3 4 वरती 4 असेल. पण तुम्ही हे समजून घ्या ना, पहिले तर y is equal to 3 वाला लाईन ड्रॉ करायला लागेल तुम्हाला. काय? y is equal to 3 वाला लाईन, पहा वाला लाईन. दिस इज y is equal to 3 वाला लाईन. y is equal to 3 म्हणजे काय रे? y एक्सिस वरती 3 वरती जायचं, लाईन ड्रॉ करायचं हॉरिझॉन्टल. सिंपल. So that is y is equal to 3. आता y is lesser than 3 याचा अर्थ समजतो का? y चा व्हॅल्यू 3 पेक्षा कमी. हा पॉइंट आहे. x चा व्हॅल्यू काय आहे माहित नाही, बट y चा व्हॅल्यू 3 पेक्षा, हे पहा, कंप्लीट 3 पेक्षा कमी आहे, म्हणजे खाली आहे. असे किती पॉइंट्स आहेत तिथे? अरे असे खूप पॉइंट आहेत, खूप पॉइंट आहेत. हे सर्व पॉइंट्स, सर्व पॉइंट्स, हे सर्व पॉइंट्स. म्हणजे तुम्हाला हे समजायला हवं की हे जे सर्व पॉइंट्स दिसतात ना, हा जो एरिया दिसतोय तुम्हाला, बरोबर, हे सर्व पॉइंट्स y is lesser than 3 ला रिप्रेझेंट करतात. हे सर्व पॉइंट्स y is lesser than 3 ला रिप्रेझेंट करतात. अनबाउंडेड रिजन आहे, अनबाउंडेड. इन्फिनिटी पर्यंत जाणार आहे खाली, असं मायनस इन्फिनिटी पर्यंत. देतात का गोष्टी? मग आता एक चांगला क्वेश्चन विचारू का आता? आता 2 3 चे कॉम्बिनेशन देतो का? ओके, रब करतोय पहा, हे रब करतोय. आता मी तुम्हाला काय विचारतोय पहा, तुम्ही मला हे सांगा की x is lesser than equal to greater than equal to, इथे लिहितोय मी 2, इथे लिहितोय मी 6. y is, हे पहा, लेसर दॅन इक्वल टू जर का कन्फ्युज होत असेल तर सध्यासाठी सोडा इक्वल टू, काही प्रॉब्लेम नाही, त्यानंतर बघूया. इक्वल टू म्हणजे तो लाईन वरचे पॉइंट पण कन्सिडर होतो. सिंपल. ओके, 4 अँड मे बी 7. ठीक आहे, हे काहीतरी तुम्हाला दिसत आहे. मी तुम्हाला हे विचारतोय की हे रिप्रेझेंट करा तुम्ही, आणि जो डायग्राम बनेल ना, टेल मी एरिया ऑफ दॅट डायग्राम. कोणताही, काहीही बनेल, तो काय बनेल मी सांगत नाही, जो काही बनेल त्याचा एरिया सांगा. जो काही बनणार आहे ना त्याचा एरिया सांगा. जो काही बनणार आहे तर त्याचा मला तुम्ही एरिया सांगा. एरिया सांगा, जो काही बनेल त्याचा एरिया सांगा तुम्ही मला. हे पहा, आतापर्यंत आपण काय करत होतो माहिती का? एक्स इज लेसर दॅन 4 किंवा वाय इज ग्रेटर दॅन 4 किंवा वाय इज लेसर दॅन 3 असं करायचं, नाही का? आता ऍट अ टाइम 2 3 गोष्टी करतो, ऍट अ टाइम 4 गोष्टी करतोय आपण. 4. यस, भावेश करेक्ट आहे, प्रियांशु करेक्ट आहे.
वेदिका करेक्ट आहे. यस, संकेत करेक्ट आहे. गुणेश करेक्ट, गुड. यश करेक्ट. सनत, तन्मय, जयेश करेक्ट आहे, करेक्ट आहे, करेक्ट आहे. काही प्रॉब्लेम नाही. पहा पुढे. पहा मी रिप्रेझेंट करतोय, लक्ष द्या. प्राची रॉंग केलं. सनत करेक्ट आहे, तन्मय करेक्ट आहे. यस यस प्रियांशु. डिस्कस करूया आपण. तो इक्वल टूचा डाऊट बोलतो ना, तो सृष्टी करेक्ट. ओके. हे पहा रे, मी थोडंसं रिप्रेझेंट करतो इथे, लक्ष द्या. पहा एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस ड्रॉ केलाय मी इथे, आणि त्यानंतर मी इथे काही पॉइंट्स रिप्रेझेंट करतोय. से फॉर एक्झाम्पल 1 2 3 4 5 6 7 1 2 3 4 5 6 7. ओके. तर पहा, ती जी पहिली गोष्ट होती ना, एक्स इज इन बिटवीन 2 and 6, याला मी असं लिहू शकतो. एक्स इज ग्रेटर दॅन 2 अँड एक्स इज लेसर दॅन 6, असं दोन गोष्टीमध्ये स्प्लिट करू शकतो. एक्स इज इन बिटवीन 2 and 6 मीन्स काय? 2 पेक्षा जास्त, 6 पेक्षा कमी. चल मग सर्वात पहिले तुम्ही काय केलं पाहिजे माहिती का मुलांना? एक्स इज इक्वल टू 2 समजून घ्यायचं नाही. एज्युम करायचं की एक्स इक्वल टू 2. हे पहा, हे लेसर दॅनचं साईन सोडून जा, विसरून जा. इक्वल समजा. एक्स इक्वल टू 2 चा इक्वेशन काय असतो? एक्स इक्वल टू 2 चा डायग्राम काय असतो? असा ना, एक्स इक्वल टू 2 मीन्स एक्स ऍक्सिस वरती 2 वरती जायचं आणि जस्ट ड्रॉ व्हर्टिकल लाईन. एक्स इक्वल टू 2 म्हणजे हा असतो. 2 वरती जा आणि व्हर्टिकल लाईन ड्रॉ करा. एक्स इक्वल टू 2 वरती जा मुलांनो, अँड देन जस्ट ड्रॉ अ व्हर्टिकल लाईन. जस्ट ड्रॉ अ व्हर्टिकल लाईन हियर. व्हर्टिकल लाईन ड्रॉ करून घ्या. दॅट इज एक्स इक्वल टू 2. आणि तुम्ही मला हे सांगा मुलांनो, की एक्स इज ग्रेटर दॅन 2 बोलतात ना ते. एक्स इज ग्रेटर दॅन 2 म्हणजे काय? एक्सचा व्हॅल्यू 2 पेक्षा जास्त, म्हणजे बेसिकली हा वाला साईड, हा वाला साईड, हा वाला साईड. ग्रेटर दॅन 2 मीन्स 2 पेक्षा जास्त मीन्स त्या लाईनचा बेसिकली राईट वाला साईड. लक्षात ठेवा, राईट वाला साईड. करेक्ट. आता सांगा बरं, एक्स इज लेस दॅन 6 म्हणजे काय रे मुलांनो? एक्स इज लेस दॅन 6 म्हणजे काय? पहिले तर एक काम करा ना, एक्स इक्वल टू 6 वाला लाईन ड्रॉ करा ना. मला वाटतं एक्स इक्वल टू 6 वाला लाईन असा असतो. काही नाही करायचं रे, एक्स ऍक्सिस वरती ना 6 वरती जायचं आणि व्हर्टिकल लाईन ड्रॉ करायची. दॅट इज एक्स इक्वल टू 6. बट ते आपल्याला असं बोलतात की एक्स इज लेसर दॅन 6. एक्स ची व्हॅल्यू 6 पेक्षा कमी आहे, म्हणजे इकडे. लेसर मीन्स या डायरेक्शन मध्ये. एक्स इज लेस दॅन 6 मीन्स या डायरेक्शन मध्ये. आणखीन काही गोष्टी त्यांनी दिल्या आहेत. काय दिल्या आहेत माहिती का? ते बोलतात वाय इज इन बिटवीन 4 and 7. ते बोलतात वायचा व्हॅल्यू 4 आणि 7 च्या मध्ये कुठेतरी, नाही का? दॅट मीन्स व्हॅल्यू ऑफ वाय इज ऍक्च्युअली ग्रेटर दॅन 4 अँड व्हॅल्यू ऑफ वाय इट इज लेसर दॅन 7. 4 पेक्षा जास्त, 7 पेक्षा कमी. सो पहिले तर वाय इज इक्वल टू 4 ड्रॉ करा ना. पहिले तर वाय इज इक्वल टू 4 ड्रॉ केला पाहिजे. पहा, मला वाटतं वाय इज इक्वल टू 4 असा असेल. पहा ग्रीन लाईन, हा ना रे, वाय इज इक्वल टू 4. वायचा व्हॅल्यू वाय इज इक्वल टू 4 पेक्षा जास्त पाहिजे मला, म्हणजे वरती त्या लाईनच्या वरती. वाय इज ग्रेटर दॅन 4. ग्रेटर दॅन 4 मीन्स वाय इज इक्वल टू 4 च्या वरती. व्हॉट इज वाय इज इक्वल टू 7? तर वाय इज इक्वल टू 7 लाईन तर तुम्हालाही समजतं ना मुलांना. वाय इज इक्वल टू 7 लाईन असा असेल. दिस इज वाय इज इक्वल टू 7 वाला लाईन. आता तुमचा वाय इज इक्वल टू 7 वाला लाईन आहे की नाही? करेक्ट आहे. पहा बरं, वाय इज इक्वल टू 7 बद्दल ते काय बोलतात? वाय इज इक्वल टू 7 बद्दल ते काय बोलतात हे थोडंसं पहा, समजेल तुम्हाला. वाय इज इक्वल टू 7 पेक्षा ते कमी बोलतात. वायचा व्हॅल्यू इज लेसर दॅन 7 बोलतात. म्हणजे ते वाय इज इक्वल टू 7 लाईनच्या खाली. मग तुम्ही असा एरिया सांगा जो सर्वांना सॅटिस्फाय करतो. हा एरिया आहे का तो? आहे का तो एरिया? असा एरिया जो सर्वांना सॅटिस्फाय करतो.
येस स्टुडंट्स, असा एरिया जो सर्वांना सॅटिस्फाय करतो, एरिया जो सर्वांना सॅटिस्फाय करतो. तुम्हाला समजतं का की हा डिस्टन्स किती आहे? हा डिस्टन्स, दिस डिस्टन्स इज 4 ऍक्च्युअली. टोटल 6 आहे, हा 2 आहे. टोटल 6 आहे, हा एवढा 2 आहे. 6 आहे, 2 आहे, ऑटोमॅटिकली हा 4 असेल, बरोबर ना? 5 आहे. टोटल डिस्टन्स 7 आहे, हा 4 आहे. 7 मायनस 4 तो 3 असेल, हा 3 आहे. तो 3 इंटू 4 कराल तर 12 बनेल. 3 इंटू 4 कराल 12 बनेल. सो रिक्वायर्ड एरिया इट शुड बी इक्वल टू 12. आहात ना आणखी जमिनीवरती की फुल बधीर झालात, बाउन्सर जायला लागले, काय क्लिअर आहे? आता पहा रे, इक्वल टूचा मिनिंग काय असतो? जर का समजा इथे इक्वल टू असला असताना, एक्स इज ग्रेटर दॅन और इक्वल टू असला असताना, एक्स इक्वल टू वाला लाईन तर हा आहे ना, हा वाला, बरोबर ना? हा वाला लाईन आहे ना, हा वाला, बरोबर. आता आपण एक्स इज ग्रेटर दॅन 2 बोलतोय, म्हणजे या लाईनचा राईट साइड वाला एरिया. बट तिथे इक्वल टू असला असताना, मग त्या लाईन वरतीचे पण पॉईंट आले असते. तुम्ही समजून घ्या, त्या लाईन वरतीचे पण पॉईंट आले असते, त्याच्यामध्ये कन्सिडर झाले असते, बरोबर. मग जिथे की आपण इक्वल टू बोललो नाहीये, आपण जिथे की इक्वल टू बोललो नाहीये, म्हणजे आपण कोणते पॉईंट स्किप केलेत माहिती का? हे सर्व पॉईंट्स, या लाईन वरतीचे पॉईंट्स, हे पॉईंट्स आपण स्किप केलेले आहेत. हे सर्व पॉईंट्स मुलांना आपण स्किप केलेले आहेत. हे सर्व पॉईंट्स आपण स्किप केलेले आहेत, हे समजून घ्या फक्त. आता तिथे इक्वल टू बोललं तर ते पॉईंट कन्सिडर करा, बरोबर. इक्वल टू नाही बोललं तर ते पॉईंट कन्सिडर नाही करायचे, बरोबर. बट कोणत्या पण केसमध्ये एरिया तोच राहणार शेवटी. तुम्ही म्हणाल ती लाईन कन्सिडर नाही केली ना सर, तर मग एरिया थोडासा कमी आला पाहिजे. मी तुम्हाला तेच सांगतोय रे, की लाईनला एरियाच नसतो ना, सो एरिया कुठे गायब झालाच नाही. लाईनचा एरिया काय असतो? काहीच तर नाही ना लाईनचा एरिया. तुम्ही म्हणाल सर लाईन दिसतं ना, तेवढं थिक दिसतं नाही का? सर आम्ही काय करतो माहिती का, ही लाईन, परत ती दुसरी लाईन, परत तिसरी लाईन, चौथी लाईन, त्यांचं बंडल करतो, म्हणजे तो एरिया जास्त दिसेल. अरे तो डायग्राम मध्ये जास्त दिसतोय, बट इन ऍक्च्युअल प्रॅक्टिस, ऍक्च्युअली लाईनचा विचार करा तुम्ही, लाईनचा थिकनेस 0 असला पाहिजे, ऑलमोस्ट 0 असला पाहिजे. लाईनला एरियाच नसतो ऍक्च्युअली, बरोबर ना? सो एरिया ऑफ रेक्टँगल हा टेलच राहील. मे बी ते पॉईंट जर कन्सिडर नाही केलं तर तुम्ही असं समजू शकता की मे बी 11.999999 असा मे बी एरिया रेक्टँगलचा एरिया होईल, बट आपण याला 12च कन्सिडर करत असतो कधी पण, हे समजून घ्या तुम्ही. येस, लाईनला एरिया नसतोच, करेक्ट. आपल्याला 7च्या खाली जायचं, इथे या लाईनच्या अंडर जायचं म्हणजे 7च्या खाली जायचं. 7च्या अंडर काय आहे? 6.99999999 तिथेपर्यंत जायचं आपल्याला, म्हणजे या लाईनचा थिकनेस फार एकदम कमी असेल, निग्लिजिबल. तो सोडला तरी चालेल, नाही सोडला तरी चालेल, काही करा, काही प्रॉब्लेम नाही. एरिया शेवटी तेवढाच येणार. मुलांना जे मी हे रब करतो, मी पहिले हे रब करतोय, तर तुम्ही मला थोडंसं रिव्ह्यू द्या की सर्व काही गोष्टी आहेत का, ओके चालू आहेत का सर्व? हँड करून सांगाल का की किती लोकांना समजलेलं? मला वाटतं आता काही, आता जाऊया आपण आपल्या स्ट्रेट लाईनचे जे इक्वेशन्स आहेत ना, त्या इक्वेशन वरती थोडंसं फोकस करूया आता. आता मी काय सांगितलं रे, की लाईनचा इक्वेशन जर का एक्स ऍक्सिस किंवा वाय ऍक्सिसला पॅरलल असेल, सॉरी लाईन जर का एक्स ऍक्सिस किंवा वाय ऍक्सिसला पॅरलल असेल ना, जर का लाईन एक्स ऍक्सिस किंवा वाय ऍक्सिसला पॅरलल असेल, तर मग लाईनचा इक्वेशन काय असतो, याच्यावरतीच डिस्कशन चाललं होतं आपलं इतका वेळ. कोणाला डाऊट असेल तर विचारू शकता रे, मी वेट करतोय बा. येस स्टुडंट्स, नाहीये काही? ठीक, रब करता लेक्चर मध्ये तर आहात ना, की कुठे मोबाईल सोड? येस येस अनुष्का, बोलो. माइक का एक्सेस है आपके पास?
हेलो सर। यस यस। सर अगर एरिया की जगह पे पेरीमीटर निकालना होता एंड इफ पहले इट वुड बी नॉट इक्वल टू एंड सेकेंड टाइम इट वुड बी इक्वल टू, द पेरीमीटर सेम आता कि अलग? देखो अनुष्का, पेरीमीटर लेंथ का होता है, बराबर। यस तो सर। जब आप बोलोगे एक्स इज लेस देन 2, एक्स इज लेस देन 2 मतलब क्या, 1 2, एक्स इज लेस देन 2 मतलब ये लाइन, ओके, ये यस लाइन ड्रॉ करना है आपको, एंड देन लेस देन 2 मीन्स ये वाले साइड का एरिया ही कंसिडर होगा वहां पे, लेंथ नहीं है वो, सर। बराबर। सो एरिया का पेरीमीटर आप निकाल ही नहीं सकते पहले तो, हाँ सर। बराबर ना। लेसर देन अगर रहेगा यहाँ पे, ओके, सो बाय डिफॉल्ट आपको वहां पे एक रीजन रीजन क्रिएट करके मिलेगा। हाँ सर। रीजन का पेरीमीटर नहीं होगा, पेरीमीटर होता है लेंथ का, करेक्ट ना। यस सो सर। पेरीमीटर कॉन्सेप्ट वहां पे एप्लीकेबल ही नहीं है, ओके। ओके। बट अगर जो डायग्राम वहां पे बनेगा, ओके, एक्स इज लेस देन 2, मे बी वाई इज लेस देन 3, बराबर। तो जो डायग्राम बनेगा उसका पेरीमीटर आप निकाल सकते हो, वो यस सर। डायग्राम का पेरीमीटर निकाल सकते हो। पेरीमीटर मतलब इस लेंथ का एडिशन, लेंथ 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 लेंथ, सब लेंथ का एडिशन। बट पेरीमीटर भी मतलब उतना ही रहेगा, सेम रहेगा दोनों केस में। ओके, थैंक यू। ठीक है मौलाना, हा आता पुढे जाऊया आपण आपल्या इक्वेशन वरती, नॉर्मल इक्वेशन। कोणाला काही डाऊट असेल तर विचारून घ्या लवकर स्टुडंट्स, कोणाला कोणाला जर काही डाऊट्स असतील आणखी, प्लीज लवकरात लवकर विचारून घ्या, पुढे जाऊया आपण। मला थोडस हे सांगा ऍटलिस्ट की बुक्स कोणी कोणी कलेक्ट केलेले आहेत, किती किती काउंट आहे? एबीसीडी बॅचला बुक डिस्ट्रीब्युशन झालेलं आहे, ईएफ बॅचला बुक डिस्ट्रीब्युशन आणखी 10 to 12 days नंतर होईल, ओके। तर बुक कलेक्ट किती जणांनी केलेलं आहे, काउंट सांगाल का? हँडरेस करू शकता, हँडरेस करू शकता। ईएफ वाल्यांनी लक्ष नका देऊ, 2 मिनिट थांबा, तुम्हाला एक 10 days नंतर परत देण्यात येतील बुक्स, ओके। ग्रुप वरती टाकला होता ना एबीसीडीच्या बुक कलेक्शनचा टाइम टेबल, चिंचवड ब्रांचसाठी 2 to 5 होता संडेला, आणि काल मंडेला शाहूनगर ब्रांचसाठी होता 4 to 7 समथिंग, बरोबर ना? येस येस, ए बॅच। मग पार्थ ग्रुप वरती टाकलेला आहे ना रे, एक 2 ते 3 दिवस आधीच टाकलं होतं ना ग्रुप वरती, थोडस बघून घे बरं स्क्रोल करून। आता पुढच्या डिस्ट्रीब्युशनला हवं तर ज्यांना मिळालं नाही ना त्यांनी पुढच्या डिस्ट्रीब्युशनला घेऊ शकता, नेक्स्ट डिस्ट्रीब्युशनला तुम्ही घेऊ शकता 10 days नंतर। अदरवाईज शाहूनगर ब्रांच वरती तुम्ही जाऊन 4 to 7 मध्ये घेऊ शकता, बडवे सरांना कॉन्टॅक्ट करून, ओके, त्या ब्रांच वरती जाऊन तुम्ही घेऊ शकता, ठीक आहे मुलांना। अदरवाईज आणखीन एक 2 वीक होल्ड करा, तुम्हाला मिळून जातील परत, ई आणि एफ बॅच सोबत तुम्हाला मिळून जातील बुक्स, ओके। पार्थ बडवे सरांना कॉल कर, ओके, ते सांगतील, नंबर पण दिलाय, तू थोडस ग्रुप वरती मेसेज चेक कर, तुला मिळून जाईल सर्व गोष्टी, ठीक आहे, रब करतो का आम्ही? मला वाटतं एमसीक्यू सॉल्व्ह करायला लागाल तुम्ही, ओके। प्लॅन तर कसा करतोय पहा, की तो जो बुकलेट मी तुम्हाला दिला आहे अराउंड पर टॉपिक, आता टॉपिकच्या लेंथ वरती पण डिपेंड करतं, टॉपिक टॉपिक किती मोठा आहे किती छोटा आहे, बट तुम्ही पाहाल 12th मधले टॉपिक पाहाल ना, पर टॉपिक तुम्हाला मिनिमम 50 एमसीक्यूज मिळतील। 12th मधले टॉपिक पाहाल तर बोलतो, 12th मधले 11th मध्ये थोडंसं कमी ठेवलंय काउंट, कारण की 11th लवकर संपवायचं असतं, प्लस टॉपिकचा क्वांटिटी पण जास्त आहे, खूप सारे टॉपिक्स आहेत, तो 11thचं एमसीक्यूचं काउंट थोडंसं कमी आहे कम्पेअर टू 12th। तर मला असं वाटतं की तुम्ही एमसीक्यू सॉल्व्ह करायला लागा, आणि पहा एक एक 5 to 8% एमसीक्यूज मध्ये एरर असतील, एरर असू शकतो, लाईक प्रिंट व्यवस्थित नाही झालं किंवा मे बी ऑप्शन्स रॉंग आहे, असं होऊ शकतं, काही क्वेश्चन मध्ये असं होऊ शकतं, बरोबर। बट ते मी तुम्हाला सांगत जाईन, ओके। आणि मी असं प्लॅन करतोय की तो जो बुकलेट आहे ना, टॉपिक वाईज जो एमसीक्यू दिलाय, ते सर्वच्या सर्व एमसीक्यूज रेकॉर्डेड फॉर्म मध्ये मी तुम्हाला देईन, लाईक जसं की स्ट्रेट लाईन चालू,
मग मी काय करेन, स्ट्रेट लाईनचा ना कम्प्लीट सर्व जे एमसीक्यूज आहेत स्ट्रेट लाईनचे ते सर्व मी रेकॉर्ड करेन. ऍक्च्युली स्मार्ट बोर्ड यासाठीच घेतला आहे की एमसीक्यू सॉल्व्हिंग साठी स्मार्ट बोर्ड घेतलाय. म्हणजे नॉर्मल बोर्डवरती काय होतं की एमसीक्यू लिहू नाही शकत ना हाताने आपण, बरोबर, आणि एडिटिंगला खूप वेळ जातो. सो इथे बरं पडतं की स्लाइड केलं की डायरेक्टली एमसीक्यू येत होतो. म्हणजे मी किती पण एमसीक्यू सॉल्व्ह करू शकतो असे, म्हणजे किती पण रेकॉर्ड करू शकतो. ओके, तर बट तो आणखीन सुरू नाहीये, थोडं टाइम द्या मला आणखीन. ओके, तर मी रेकॉर्ड करत राहीन एमसीक्यूज. आता हा तर फर्स्ट स्लॉट आहे, म्हणजे इथे थांबणारे आपण असं नाहीये. हा तर एक बुक झाला तुमचा. मग याच्यानंतर आणखीन थोडेसे डिफिकल्ट लेवलचे पण एमसीक्यू मी रेकॉर्ड करून देईन तुम्हाला, आणखीन याच्यापेक्षा थोडंसं वरती लेवल. आता हा एक बेसिक लेवलचा आहे समजा, बेसिक, आणि या लेवलचं कराल ना तुम्ही, तुमचं सीईटी परफेक्ट होऊन जाईल. तुम्ही डोळे बंद करून समजू शकता की तुमचं सीईटी परफेक्ट होऊन जाईल जर का तुम्ही टेक्स्ट बुक आणि हा बुकलेट कराल, तुमचं सीईटी परफेक्ट. ओके, आता याच्यानंतर आणखीन पण एक मी बुकलेट देईन तुम्हाला. ओके, ज्याच्यामध्ये मी थोडेसे जेई ओरिएंटेड सम्स फोकस करेन. मग ते पण मी रेकॉर्डेड फॉर्म मध्ये लेक्चर्स देईन तुम्हाला. म्हणजे ज्यावेळी तुम्ही तो क्वेश्चन करत असाल, लाईक एक असाइनमेंट घेतली आणि तो क्वेश्चन करतात तुम्ही, सर्व क्वेश्चन त्यातले नाही का, मग एखाद दोन क्वेश्चन मध्ये डाऊट आला तर तुम्ही तो रेफर करू शकता. ओके, येस येस प्रियांशू, स्क्रीन रेकॉर्ड होऊ शकतो स्मार्ट बोर्ड मध्ये, बट स्क्रीन रेकॉर्ड नाही करायचं आपल्याला. बेसिकली व्हिडिओ रेकॉर्डचा प्लॅन आहे. स्क्रीन रेकॉर्डरचा ऑप्शन आहे, बट व्हिडिओ रेकॉर्ड प्रिफर करतात. ओके, तर पहा, येस येस सेंगेज. हे पहा, सेंगेज मधले काही सम्स नाही. सेंगेज मध्ये पण थोडेसे म्हणजे सिलेबस ला फोकस करून बाहेरचे पण थोडेसे सम्स असतात. असे सम्स आपल्याला काढायला लागतील त्यातून पण. ओके, प्रिव्हियस इयर सीईटी क्वेश्चन बुकलेट मध्ये नाही येत, हवं ते पण देतो मी. ते पण त्याचा पण डेटा आहे ऍक्च्युली. ओके, तर पुढच्या बुकलेटमध्ये ना मी त्या पण गोष्टी इन्क्लूड करतो. येस, ठीक आहे. तर असा प्लॅन असेल पहा मॅथमॅटिक्सचा तरी, तर या प्लॅननी जाऊ आपण. पण जो कोणता एक्झाम प्रिपेअर करत असाल, सिक्वेन्स तर हे लक्षात ठेवा. पहिले स्टेट बोर्डचा बुक, देन जो बुकलेट दिला त्यातले एमसीक्यूज, देन थोडेसे डिफिकल्ट वाले एमसीक्यूज लाईक सेंगेज मधले एमसीक्यूज, देन प्रिव्हियस सीईटी, प्रिव्हियस जेई, इतकं करायचं. मग त्याच्यानंतर तो टॉपिक क्लोज करायचा. हा प्रोसेस असेल. ठीक आहे, पहा सध्या तरी टार्गेट असं आहे की थोडस टॉपिक्स जास्त कव्हर करण्याचा ट्राय करतोय मी. लाईक मेजॉरिटी ऑफ टॉपिक्स आपण कव्हर करून घेऊया आधी लवकर, आणि त्याच्यानंतर रिव्हिजन मध्ये पण एक रिव्हिजन पण प्लॅन करून देईन मी तुम्हाला. मे बी दिवाळीमध्ये मी तुम्हाला असं टास्क देईन, लाईक की आतापर्यंत जे काही टॉपिक झालेले आहेत आपले, ते फर्स्ट टॉपिक अँगल मेजरमेंट, सेकंड टॉपिक ट्रिग्नोमेट्री 1, ट्रिग्नोमेट्री 2, देन सिक्वेन्स सिरीज, देन परमिटेशन कॉम्बिनेशन. ओके, त्याच्यानंतर पहा स्ट्रेट लाईन करतोय, आणि दिवाळीपर्यंत मे बी आणखी 3-4 टॉपिक्स होतील. मग 10 टॉपिक्सचा मे बी मी तुम्हाला एक टास्क देईन. एक 10 डेज तरी हॉलिडे असतील ना दिवाळीमध्ये, बरोबर. तर मग त्यावेळी मी तुम्हाला एक टास्क देईन की हा असा इतके इतके एमसीक्यूज आपल्याला करायचे या टॉपिक्सचे. त्यावेळी तुम्हाला ते चांगलं हेल्प होईल आणि तुमचं रिव्हिजन पण होत जाईल. मग माझं तर ट्राय इतकाच आहे की दिवाळीपर्यंत जास्तीत जास्त बेसिकली टॉपिक्स आपण कव्हर करू इथे. ठीक आहे मुलांना, चलो जाऊया पुढे, जाऊया आपण. एक ब्रेक तर नको आहे ना, मी घेतोय पुढे, कंटिन्यू करतो. पहा रे, काय करतोय पहा, लक्षात द्या. मी इथे लिहितोय पहा, इक्वेशन ऑफ अ लाईन, इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू, इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू 2 पॉइंट्स. ते 2 पॉइंट मधून जर का लाईन जात असेल ना, पहा ना, एक लाईन ड्रॉ करतोय मी. लाईन पासेस थ्रू 2 पॉइंट्स, x1 y1 अँड से x2 y2. लाईन 2 पॉइंट मधून पास होते. लाईन पासेस थ्रू 2 पॉइंट्स x1 y1 आणि x2 y2. अशा 2 पॉइंट मधून ना लाईन पास होते. त्याआधी समजून घ्या तुम्ही. तुम्हाला इक्वेशन फाइंड करायचं लाईनचं. मला तुम्ही एक साधी गोष्ट सांगा, तुम्ही आता अशी एक गोष्ट शिकलात ना रे याच्या आधी, एक लाईन आहे x1 y1 इज द पासिंग पॉइंट अँड स्लोप इज m. ए लाईनचा पासिंग पॉइंट x1 y1 आणि लाईनचा स्लोप आहे m. then equation of such line is given by y minus of y1 is equal to m into x minus of x1. असा असतो की नाही रे? सांगा तुम्ही. इक्वेशन ऑफ अ लाईन
is y minus of y1 is equal to m into x minus of x1. ऑलरेडी शिकलाय आपण. आणि मी तर तुम्हाला इतकंच रिक्वेस्ट करतोय फक्त की ते y मायनस y1 ला तुम्ही तसंच ठेवा, x मायनस x1 ला तुम्ही तसंच ठेवा, काही करू नका. बस तो m आहे ना, m म्हणजे काय, स्लोप ऑफ लाईन. त्या स्लोप ऑफ लाईनला तुम्ही y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1 लिहा. बस झाला विषय. दिस इज द इक्वेशन ऑफ लाईन पासिंग थ्रू 2 पॉइंट्स. काहीच नाही याच्यामध्ये. तुम्ही पहा, ज्यावेळेस तुम्हाला हे 2 पॉइंट देतात तर तुम्हाला स्लोप देत नाहीयेत, ते डायरेक्टली स्लोप देत नाहीत, ते इनडायरेक्टली देतात. म्हणजे ते म्हणतात की 2 पॉइंट दिले ना, स्लोप काढ ना तू नाही का. स्लोपचा फॉर्म्युला माहिती की नाही तुम्हाला, स्लोप इज y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. हा स्लोपचा फॉर्म्युला असतो की नाही मुलांना. तो स्लोप ते इनडायरेक्टली देतात. शेवटी लाईनचं इक्वेशन तर एकच आहे रे, y मायनस y1 इज m into x मायनस x1. x1 y1 इज द पासिंग पॉइंट. कोणताही एक पासिंग पॉइंट घ्या तुम्ही, जसं की हा घेतलं. आता जसं की आता हे रब करतो पहिली गोष्ट. आपला लाईन आता हा आहे ना, सो हा पासिंग पॉइंट घेतला मी. तो पासिंग पॉइंट घ्या किंवा हा पासिंग पॉइंट घ्या, काही फरक नाही पडत. आणि जो m आहे, स्लोप आहे, स्लोप तर तुम्हाला कॅल्क्युलेट करायचा आहे y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1 या फॉर्म्युलाने. आणि मला असं वाटतं की आता हे तुम्हाला समजलं असेल तर हे नोट्स काढून घ्यायचे. नोट करा बरं मुलांना, नोट करा लवकर. येस स्टुडंट्स, नोट करा. y minus y1 is equal to m into x minus of x1. Okay. ठीक, मी रब करतो. आता काही एकदम बेसिक क्वेश्चन्स देतो मी तुम्हाला. पहा, एक 2 मिनिट होल्ड कराल फक्त. आतापर्यंत जे काही लिहून दिलं आहे मी तुम्हाला, थोडंसं रिवाइज कराल का मुलांना. मी टेक्स्ट बुक मधून थोडेसे क्वेश्चन्स कॉपी करून इथे घेतोय. एक 2 मिनिट द्याल मला फक्त. ओके, तुम्ही रिवाइज करा, जे नोट केलं ते रिवाइज करा आतापर्यंत. अरे सेकंड एक्सरसाइज करतोय आपण, आणि मला असं वाटतं की सेकंड एक्सरसाइजचं कंटेंट बऱ्यापैकी कम्प्लीट केलं आपण. सो एकदम व्यवस्थित तुम्हाला समजून जाईल तो. पहा, मला वाटतं 10-15 मिनिटात संपून जाईल. क्वेश्चन नंबर 3 पहा. फाइंड स्लोप ऑफ अ लाइन हुज इंक्लिनेशन इज 30 डिग्री. एक लाईन आहे, जसं की अँगल ऑफ इंक्लिनेशन किती, 30 डिग्री. त्या लाईनचा स्लोप सांगू शकतो का? स्लोप म्हणजे काय असतो रे? टॅन थिटा ना. स्लोप मीन्स टॅन थिटा ना, मीन्स टॅन ऑफ 30. टॅन 30चा आन्सर माहिती असला पाहिजे तुम्हाला, 1/√3. सो डन. हे तुम्हाला लिहून नाही घ्यायचं, मी तुम्हाला फक्त एक्सप्लेन करेन. बिलकुल पण लिहून नाही घ्यायचं, तुम्ही फक्त पाहताय आज. ओके, 1/√3. सो रब करतो मी.
क्वेश्चन नंबर 1 केला पहा. क्वेश्चन नंबर 3 डन. सी क्वेश्चन नंबर 4. ते बोलतात फाइंड स्लोप ऑफ अ लाइन हुज इन्क्लिनेशन इज π/4. मुलांनो इन्क्लिनेशन π/4 बोलतात, π/4. पण तुम्हाला माहिती का π/4 रेडियन मीन्स पाय रेडियन मीन्स 180 डिग्री असतो ना. 180/4 काय असतो रे? 180/4 45 डिग्री ना. 45 डिग्री ना. सो अशा लाईनचा स्लोप म्हणजे आपल्याला माहिती tan थीटा असतो. सो स्लोप मीन्स tan 45. tan 45 किती असतो रे? 1 असतो. tan 45 किती असणार आहे मुलांना? 1 असणार आहे. सो त्या लाईनचा स्लोप बनतो 1. झाला क्वेश्चन नंबर 3 पण झाला, क्वेश्चन नंबर 4 पण झाला. क्लिअर आहे? पहा मी हे रब करतो. स्लोप मीन्स tan थीटा, बस tan थीटा स्लोप असतो. अँगल तर तेच देतात, त्यांनी डायरेक्टली अँगल दिलाय तुम्हाला. सो बाय डिफॉल्ट तुम्ही स्लोप कॅल्क्युलेट करू शकता. m इज इक्वल टू tan थीटा फॉर्म्युला. नेक्स्ट पहा क्वेश्चन नंबर 1 पहा. क्वेश्चन नंबर 1 ते बोलतात फाइंड स्लोप ऑफ अ लाइन विच पासेस थ्रू 2 पॉइंट्स. पहिला पॉइंट काय? 2,-1. सेकंड पॉइंट काय? 4,3. हे जरा नीट पहा तुम्ही. हा जो फर्स्ट सबटाइप दिसतोय तुम्हाला इथे, फाइंड स्लोप ऑफ अ लाइन विच पासेस थ्रू दीज 2 पॉइंट्स. यातल्या एका पॉइंटला तुम्ही x1 y1 बोला, एका पॉइंटला तुम्ही x2 y2 बोला, काही फरक नाही पडत. उलटा बोललं तरी चालतं. आणि तुम्हाला माहिती इफ लाइन पासेस थ्रू 2 पॉइंट्स स्लोप इज गिवन बाय y2 मायनस ऑफ y1 बाय x2 मायनस ऑफ x1. बराबर ना. सो y2 व्हॅल्यू इज 3 मायनस ऑफ y1 व्हॅल्यू इज -1 डिवाइड बाय x2 व्हॅल्यू इज 4 मायनस x1. x1 पार x1 किती आहे? 2 आहे ना. x1 व्हॅल्यू इज 2 हियर. दॅट मीन्स स्लोप इज इक्वल टू वरती बनतो 4, खालती बनतो 2 आणि दॅट इज इक्वल टू 2. किती बनतो रे स्लोप? 2 बनतो 2. असे बाकीचे करू शकता का रे तुम्ही? बाकीचे सबटाइप नंबर बी करा आणि आन्सर सांगा बरं चॅट बॉक्स वरती. सबटाइप नंबर बी करा आणि मला चॅट बॉक्स वरती आन्सर सांगा. सबटाइप नंबर बी करता आणि चॅट बॉक्स वरती मला आन्सर सांगतात. स्टुडंट्स करा, आरामात करा. सर्वांनी करा. सर्वांचे आन्सर दिसले पाहिजे मला. स्लोप काढताय. स्लोप मीन्स y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. 2 पॉइंट दिलेच आहेत तुम्हाला. आणि बहुतेक मला वाटतं की हे 10th मध्ये पण होतं वाटतं असं सेम. माईक ऑफ राहू द्या मुलांना, माईक ऑफ राहू द्या. करताना y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. गुड. 4/7 समथिंग आन्सर काहीतरी तुम्ही कमेंट करताय. करेक्ट आहे. पण प्रॉब्लेम काय रे की काही लिमिटेड स्टुडंट्सच जास्त यूज करतात चॅट बॉक्सचा. यस यस काही प्रॉब्लेम मुलांना? आवाज नाही येत असं काही आहे? ओके. नो. व्हॉइस क्लिअर आहे का माझा? आवाज येतोय व्यवस्थित तुम्हाला? आवाज व्यवस्थित येतोय का मुलांना? येस. ओके ठीक आहे. बरं मला असं वाटतं ना की प्रत्येक स्टुडंटने आन्सर टाकलं पाहिजे. बट काही स्टुडंट माहित नाही की म्हणजे ते करतात मे बी कॅल्क्युलेशन वगैरे, बट आन्सर टाकणे प्रिफर नाही करत. ओके. ट्राय करा की तुम्ही प्रत्येक जण ना इंटरॅक्ट करत राहाल. तर काही जण बोलतात सी करा म्हणे. ठीक आहे चला सी करतो आम्ही. सी मे बी तिथे 2 दिसतोय ना म्हणून थोडंसं प्रॉब्लेम वाटत असेल तुम्हाला. तर स्लोप म्हणजे तुम्हाला माहिती हे पहा लाईनचे 2 पॉईंट पास होते. फर्स्ट पॉईंट इज बेसिकली 2,3. ओके. अँड सेकंड पॉईंट इज 2,-1. आपल्याला माहिती स्लोप म्हणजे y2 मायनस y1 बाय x2 मायनस x1. तुम्ही पहा रे याला मी x1 y1 बोलतो आणि याला मी x2 y2 बोलतो. y2 value is -1 actually. Minus of y1 value is 3 divided by x2 value is 2 minus of x1 value is 2. Correct. So slope किती बनतो माहिती आहे? वरती बनतो -4, खालती बनतो 0. Anything divided by 0 means does not exist. Anything divided by 0 means does not exist. म्हणजे इन्फिनिटी बनतो. स्लोप किती बनतो? इन्फिनिटी बनतो. त्याला मायनस इन्फिनिटी म्हणू शकता तुम्ही. मायनस इन्फिनिटी म्हणू शकता. स्लोप इज मायनस ऑफ इन्फिनिटी. इन्फिनिटी बोललो तरी चालेल, मायनस इन्फिनिटी बोला, नॉट डिफाईन बोला सर्वात बेस्ट. नॉट डिफाईन बोला, नॉट डिफाईन. स्लोप इज नॉट डिफाईन.
ओके ठीक, मिरअप करतो आता क्वेश्चन नंबर 2 करतो. अरे क्वेश्चन नंबर 2 करतोय. आता इथे तुम्हाला एक गोष्ट सापडेल पहा, इंटरसेप्ट म्हणून एक तुम्हाला एक नवीन कॉन्सेप्ट दिसेल. थोडंसं आपण हे स्टडी करूया आधी की व्हॉट इज मीन बाय इंटरसेप्ट. एक्झॅक्टली इंटरसेप्ट असतो काय थोडंसं पाहूया आपण. मी इथे वाय ऍक्सिस ड्रॉ करतो, मी इथे एक्स ऍक्सिस ड्रॉ करतो. वाय ऍक्सिस आणि एक्स ऍक्सिस दोन्ही गोष्टी मी इथे ड्रॉ केल्या. आता लाईन आहे पहा, हा लाईन हा असेल फॉर एक्झाम्पल. एक्स इंटरसेप्ट म्हणजे काय रे? हा डिस्टन्स असतो ना, त्याला आपण एक्स इंटरसेप्ट बोलतो. म्हणजे तो पर्टिक्युलर लाईन एक्स ऍक्सिसला कुठेतरी कट करत असेल, तो एखादा लाईन एक्स ऍक्सिसला कुठेतरी कट करत असेल, तो त्या पॉइंट पासून ओरिजिन पर्यंत हा जो डिस्टन्स असतो, दॅट डिस्टन्स इट इज नथिंग बट एक्स इंटरसेप्ट. पण त्या डिस्टन्सला साइन पण असतो. पॉझिटिव्ह एक्स ऍक्सिस वरती जर का इंटरसेप्ट असेल तर प्लस साइन, निगेटिव्ह एक्स ऍक्सिस वरती इंटरसेप्ट असेल तर मायनस साइन. सो बेसिकली हा जो सेगमेंट आहे ना, आपण या सेगमेंटला बोलतो एक्स इंटरसेप्ट. आणि हा असेल आपला वाय इंटरसेप्ट. एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट. नोट्स बनवा, इंटरसेप्ट म्हणजे काय माहिती पाहिजे. आता मी तुम्हाला एक्झाम्पल मध्ये सांगतो. एक लाईन ड्रॉ करतो, लक्ष द्या. एक मी इथे लाईन ड्रॉ करतो, 2 लाईन ड्रॉ करतो, ठीक आहे. इथे मी 2 लाईन्स ड्रॉ करतो. एक अशी लाईन ड्रॉ केली आणि एक अशी लाईन ड्रॉ केली पहा. एक अशी लाईन ड्रॉ केली. अच्छा, इथे 2 लाईन्स मी इथे ड्रॉ केलेल्या आहेत. ओके, आता ना मी काय सांगतो पहा तुम्हाला. हा आहे 1, आहे 2, आहे 3, 4, 5. 1, 2, 3, 4, 5, 6. ओके, मायनस आहे पण ते बघा. -1, -2, -3, -4, -5, -6. निगेटिव्ह एक्स ना. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, मे बी 8. लाईन नंबर 1, लाईन नंबर 2. लाईन नंबर 1 चा एक्स इंटरसेप्ट आर. लाईन नंबर 1 चा एक्स इंटरसेप्ट किती आहे? लाईन नंबर 1 पाहायचा, लाईन नंबर 1 हे हा आहे नाही का, तर तो एक्स ला कुठे इंटरसेक्ट करतो पहा, इथे. तर हा डिस्टन्स असतो ना, हा डिस्टन्स किंवा हा जो सेगमेंट आहे, हा सेगमेंट जो आहे दॅट इज नथिंग बट एक्स इंटरसेप्ट, जो की आहे 2. इथे मुलांना 2 आहे. तो व्हॅल्यू ऑफ एक्स इंटरसेप्ट इज नथिंग बट 2. एक्स इंटरसेप्टचा व्हॅल्यू जो आहे ना, तो आहे 2. ठीक आहे. तर लाईन नंबर 1 चाच वाय इंटरसेप्ट सांगाल का रे? वाय इंटरसेप्ट. तर लाईन नंबर 1 चाच वाय चा इंटरसेप्ट सांगा का? वाय इंटरसेप्ट सांगाल का? किती? लाईन नंबर 1 वाय ऍक्सिस वरती कुठे इंटरसेक्ट केला? तर हा डिस्टन्स असतो नाही का, तो किती डिस्टन्स आहे रे? तो 8 आहे, 8. सो वाय इंटरसेप्ट इज नथिंग बट 8. मग तुम्ही मला सांगा, लाईन नंबर 2 चा एक्स इंटरसेप्ट. लाईन नंबर 2 चा एक्स इंटरसेप्ट किती आहे मुलांना? लाईन नंबर 2 चा एक्स चा इंटरसेप्ट किती आहे? एक्स इंटरसेप्ट ऑफ लाईन नंबर 2. येस, व्हेरी गुड. -6 सांगतात तुम्ही, करेक्ट. हा जो एक्स इंटरसेप्ट आहे ना, लाईन नंबर 2 हा आहे, याचा एक्स इंटरसेप्ट हा -6 आहे. सेम लाईन नंबर 2 चा वाय इंटरसेप्ट किती आहे? वाय इंटरसेप्ट किती आहे रे लाईन नंबर 2 चा? 8 आहे का? वाय इंटरसेप्ट इज 8 ना. लाईन नंबर 2 वाय ऍक्सिसला कुठे 8 ला इंटरसेक्ट करते ना. सो हा जो डिस्टन्स असतो त्याला बोलतो आपण वाय इंटरसेप्ट, किंवा तो जिथे इंटरसेक्ट करतो तो वाय इंटरसेप्ट असतो. 8 वरती इंटरसेक्ट करतो, 8 इज वाय इंटरसेप्ट. -6 वरती इंटरसेक्ट करतो, -6 इज एक्स इंटरसेप्ट. करेक्ट. आता इतका सम घेऊया आणि बस करूया, आपलं सेशन इथे एंड करूया. लास्ट सम, एक छोट ब्रेक मिळेल तुम्हाला, 15 मिनिटचा ब्रेक मिळेल. ठीक आहे, मिरअप करतो. पण त्यांनी क्वेश्चन मध्ये काय सांगितलं जरा मी विचार करतो पहा. ते क्वेश्चन मध्ये काय सांगतात? ते क्वेश्चन मध्ये आपल्याला असं सांगतात की एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट काहीतरी दिलाय त्यांनी. हा क्वेश्चन पहा. क्वेश्चन नंबर 2 करतो बरं आपण. क्वेश्चन नंबर 2 करतो मुलांना. एक्स आणि वाय इंटरसेप्ट काय बोलतात रे? इफ एक्स अँड वाय इंटरसेप्ट ऑफ अ लाईन आर 2 and 3 म्हणा. एक लाईन आहे, त्या लाईनचा एक्स इंटरसेप्ट 2 आहे आणि वाय इंटरसेप्ट 3 आहे म्हणा.
एक्स इंटरसेप्ट 2 म्हणजे समजतो का 1 2. वाय इंटरसेप्ट 3 म्हणजे समजतो का 1 2 अँड देन दिस इज 3. वाय ऍक्सिस वरती 3 वरती. तर या लाईनचा स्लोप काढा म्हणतात. अरे तुम्हाला माहिती हा पॉईंट 2,0 आहे आणि हा पॉईंट 0,3 आहे. समजतं की नाही. लाईन वरती जे 2 पॉईंट आहेत ना, याला तुम्ही x1 y1 बोला, याला तुम्ही x2 y2 बोला. then calculate slope. स्लोप माहिती तुम्हाला y2 minus y1 by x2 minus x1 that is equal to y2 किती रे y2 is 3 minus of y1 0 divided by x2 is 0 minus of x1 is 2. So answer should be minus of 3 by 2 no. Answer should be minus of 3 by 2. Answer should be minus of 3 divided by 2. हा ना, तो जो लाईन आहे ना, तो जो लाईन आहे त्याचे एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट त्यांनी दिलेच आपल्याला 2 आणि 3 बोलतात. तर इफ एक्स इंटरसेप्ट, हा जो एक्स इंटरसेप्ट आहे ना, एक्स इंटरसेप्ट जो काही आहे तो 2 बोलतात ते, म्हणजे तो पॉईंट 2,0 आहे. जो पॉईंट आहे ना, हा जो पॉईंट आहे तो 2,0 वाला पॉईंट आहे. आणि वाय इंटरसेप्ट समजतं का तुम्हाला. हा वाय इंटरसेप्ट जर का वाय इंटरसेप्ट 3 बोलत असतील, वाय इंटरसेप्ट जर का 3 बोलत असतील म्हणून ना, तो पॉईंट 0,3 असणार. तो पॉईंट 0,3 असणार आहे. सो 2 पॉईंट माहिती, 2 पॉईंट वरतून तुम्ही लाईनचा स्लोप काढू शकता. बस करू रे आपण. ओके चालेल. कंटिन्यू 2 तास लेक्चर होतात हे, तर मला पण थोडस हेवी होतं. ओके तर करू का मी सेशन क्लोज करू. हा एक 10 मिनिटचा ब्रेक घ्या, 10 ते 15 मिनिटचा ब्रेक घ्या, त्याच्यानंतर तुमचं फिजिक्सचं सेशन स्टार्ट होईल रिस्पेक्टिव्ह बॅच वरती. ओके एबीसीडी वाल्यांनी याच लिंक वरती करा आणि ईएफ वाल्यांनी तुमच्याकडे तिथे आता लिंक येऊन जाईल एक 5 मिनिटात. ओके मे बी आला पण असेल, जस्ट मी चेक करतो. ओके तर त्या लिंक वरती तुम्ही करू शकता पुढे. चला तर मग मी सेशन एंड करू का मुलांना इथे. ओके बाय. मी एक काम करतो, हा सेशन असाच चालू ठेवतोय, पण तुम्ही हवं तर लिव्ह करायचं करू शकता. तुम्ही एक्झॅक्टली 11 टू 11:03 ला तुम्ही जॉईन करा, सो दॅट हा युट्यूब लाईव्ह राहील असं. बिकॉज काल बहुतेक एरर येत होता ना तुम्हाला युट्यूब लाईव्ह करते वेळी फिजिक्सच्या लेक्चरमध्ये. तर मी ट्राय करतो की मी हे असंच ठेवतो. ओके म्हणजे याच लिंकवरती तुमचं पुढचं फिजिक्सचं पण लेक्चर होऊन जाईल. ओके चलो ब्रेक घ्या आणि या वापस. चलो बाय बाय. बाय गाईज. येस अनुज, याच्यावरती ग्रुपवरती अपडेट देतो मी, असं ग्रुपवरती अपडेट देतो. ओके भावेश बोलतो एक्स आणि वाय इंटरसेप्ट बोथ 0 नाही होत ना सर. होतं रे, का नाही होणार भावेश. पहा जर का अशी केस असेल तर पहा, एक्स ऍक्सिस वाय ऍक्सिस ड्रॉ केला आणि लाईन जर का अशी असेल तर लाईनच ओरिजिन म्हणून पास होत असेल तर एक्स आणि वाय इंटरसेप्ट दोघे पण 0 झाले ना. पॉसिबल आहे ना. एक्स आणि वाय इंटरसेप्ट दोघे पण 0 होतात. पॉसिबल आहे, पॉसिबल. स्लोप, स्लोप कसा काढायचा असं म्हणतोय का तू. ओके ओके एक्स इंटरसेप्ट आणि वाय इंटरसेप्ट दोघे पण 0 झाले. ओके तर स्लोप कसा काढायचा असतो म्हणतोय. स्लोप तर अँगल ऑफ इन्क्लिनेशन असतं. स्लोप तर अँगल ऑफ इन्क्लिनेशन असतं. टॅन ऑफ अँगल ऑफ इन्क्लिनेशन करशील ना तू. येस येस आर्या, इंटरसेप्ट काढते वेळी साइन कन्सिडर करायची. येस यू नीड टू कन्सिडर द साइन, प्लस साइन मायनस साइन कन्सिडर करायची. तर भावेश अँगल ऑफ इन्क्लिनेशन माहिती असेल ना तर मग स्लोप काढू शकतो तू. ज्यावेळेस तुला एक्स आणि वाय इंटरसेप्ट 0 0 असं मेन्शन करतील ना, तर याचा असा मिनिंग आहे की त्यांनी एकच पॉईंट दिलाय 0,0 वाला. तर स्लोप काढण्यासाठी आणखीन एक पॉईंट लागेल ना तुला. असेल हा पॉईंट मे बी -3 फॉर एक्झाम्पल 3. मग काढ y2 - y1 by x2 - x1 स्लोप काढ.
बरोबर ना? जेव्हा एक्स आणि वाय इंटरसेप्ट 0-0 बोलतायत, याचा अर्थ तुला त्यांनी एकच पॉइंट दिलाय, ओरिजिन वाला पॉइंट. अजून फिफ्थ पण इंटरेस्टिंग आहे. येस येस करेक्ट. ठीक. चलो आता मी सेशन एंड केलेलंच आहे ऑलरेडी. तुम्ही लिव्ह करू शकता, ब्रेक घेऊ शकता. ब्रेक घ्या आणि नंतर या. कोणी इथे जर का वेट करणार असेल तर सांगाल का, मी त्यांना होस्ट करतो, म्हणजे मी लिव्ह करू शकतो, मला ब्रेक मिळेल. आहे का कोणी असं? येस अद्वैत, तुला होस्ट करतो रे अद्वैत. ओके, हवं तर तू पण एक छोटासा ब्रेक घेऊन ये वापस, बट नंतर होस्ट करून दे निशांत सरांना. ठीक आहे, चलो मी लिव्ह करतो. बाय.
Good morning, class. EA batch now, right? Okay, this is ABCD. My bad, my bad. Just a second. I guess I've entered the wrong meeting. My bad. Good morning, students. एक दो सो कालच्या लेक्चर मध्ये आपण कोलिजन्स बद्दल शिकलोय. EF बॅच चे स्टुडंट्स पण आहेत. नाही येत रे. Okay, so we have started with collisions. So just quickly we will go through those two concepts. Yes, good morning. ठीक है. हे पहा.
सो लास्ट लेक्चर मध्ये आपण बघितलं आहे कोलिजन्स, बरोबर. आणि कोलिजन्स मध्ये आपण काय बघितलं आहे की दोन प्रकारचे कोलिजन असतात. पहिला प्रकार असतो इलास्टिक कोलिजन आणि दुसरा टाइप ऑफ कोलिजन इज इनइलास्टिक कोलिजन. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन टू कोलिजन्स? कॅन यू टेल मी द डिफरन्स बिटवीन टू कोलिजन्स? येस, एनीवन? इलास्टिक आणि इनइलास्टिक कोलिजन मध्ये काय डिफरन्स आहे? हॅलो सर. येस अद्वैत बोल. हा सर, इलास्टिक मध्ये एनर्जी आणि मोमेंटम दोन्ही कॉन्झर्व होतं. व्हेरी गुड. कायनेटिक एनर्जी पण कॉन्झर्व होती, मोमेंटम पण कॉन्झर्व होतो. वेर ॲज मोमेंटम पण कॉन्झर्व होतं. इलास्टिक मध्ये इनइलास्टिक कायनेटिक एनर्जी कॉन्झर्व होत नाही, मोमेंटम होतं. करेक्ट. कायनेटिक एनर्जी इज नॉट कॉन्झर्व. कायनेटिक एनर्जी लूज होते कुठे ना कुठे, मोमेंटम कॉन्झर्व होतो. सो इनिशियल मोमेंटम, फायनल मोमेंटम सेम राहणार. एनिवेज, आपला फोकस कालच्या सेशन मध्ये वॉज ओनली ऑन इलास्टिक कोलिजन. सो आपण इलास्टिक कोलिजनचा फॉर्म्युला बनवला होता आणि तुम्हाला मी 3 ते 4 क्वेश्चन्स दिलेले होमवर्क साठी. ते तुम्ही सॉल्व्ह केले आहेत का? ओके फाइन. कॅन यू जस्ट टेल मी द नंबर्स? काय होते ते पार्टिकल? फर्स्ट किती केजी होता, दुसरा किती केजी होता फर्स्ट क्वेश्चन मध्ये? माइक ऑन करून कोणी सांगितलं तर पटकन होईल. हॅलो सर. बोल. पहिला 1 केजी होता. 1 केजी आणि 1 केजी 1 केजी 2 केजी. आणि स्पीड्स काय होत्या त्यांच्या? 6 मीटर पर सेकंड पहिल्याची होती. आणि दुसऱ्याची 3 मीटर पर सेकंड. 3 मीटर पर सेकंड. सो याचा सॉल्व्ह करून तुम्हाला आन्सर काय येणार बघा. इफ यू सॉल्व्ह दिस प्रॉपरली, तर तुम्हाला फर्स्ट जर का इफ आय यूज द फर्स्ट कंडिशन, देर आर 2 कंडिशन्स. 2 कंडिशन असतात. m1 u1 प्लस m2 u2 इनिशियल मोमेंटम इज इक्वल टू m1 v1 प्लस m2 v2. हा पहिला फॉर्म्युला बनेल तुमचा. तर पहिला फॉर्म्युला असा बनेल v1 प्लस 2v2 इज इक्वल टू 12. दिस इज युअर फर्स्ट इक्वेशन. आय होप तुम्हाला सगळ्यांना बरोबर आलंय. आणि u1 मायनस u2 इज इक्वल टू v2 मायनस v1. या लॉजिकनी सेकंड इक्वेशन, युअर सेकंड इक्वेशन विल बी v2 मायनस v1 इज इक्वल टू 3. सगळ्यांना बरोबर आले का दोन्ही इक्वेशन्स? If you add these 2 equations simultaneously, the v1 will cancel. You will get 3v2 equals to 15. Hence v2 is equal to 5 meters per second. And since v2 5 है, 5 minus what is 3? So v1 is 2. ये answers है. These are your answers. Correct? Very good. v1 is 5, v2 is 2. These are your answers for the first question. कोणाला काही डाऊट असेल तर प्लीज विचारा. अदरवाइज वी विल क्विकली मूव्ह टू द सेकंड क्वेश्चन. होमवर्क वरती जास्त वेळ नको घालवायला. पटपट आन्सर्स सांगतो तुम्हाला. तुम्ही केले असतीलच सॉल्व्ह. आता बघा दुसरा क्वेश्चन जो होता त्याचे मला मासेस सांगा. सर 7 केजी होतं पहिल्याचं. 7 आणि 3. हा. आणि वेलोसिटी 2 मीटर पर सेकंड वेलोसिटी आणि हा रेस्टला होता. रेस्ट होता. ओके, हा रेस्ट होता. आता बघा, आता हे झालं सगळं 7 2 रेस्ट वगैरे. परत सेम इक्वेशन m1 u1 14 प्लस m2 u2 0 इज इक्वल टू m1 v1 प्लस m2 v2. सो पहिलं इक्वेशन असेल 7v1 प्लस 3v2 इज 14. इक्वेशन नंबर 1. इक्वेशन नंबर 2 काय येईल? रिलेटिव्ह वेलोसिटी ऑफ अप्रोच 2 मायनस 0 इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ सेपरेशन. सो हे तुमचं सेकंड इक्वेशन येईल. दोन्ही इक्वेशन तुम्हाला आले काय ॲज इट इज? How to solve them simultaneously? You cannot add them directly because it will not cancel v1. मला v1 कॅन्सल करायचा असतो. सो मी 7 ने मल्टिप्लाय करणं गरजेचं आहे. 7 7 आणि 7 असं करून मी ऍड केलं जर काही, then this 7v1 will cancel and what you will get? 3v2 plus 7v2 is 10v2 is equal to 14 plus 14 28. So v2 is equal to 2.8 meters per second. And second equation old कितना था? ओल्ड वाला इक्वेशन वॉज v2 माइनस v1 is 2. सो अगर v2 2.8 है, 2.8 माइनस v1 is 2. सो ये सॉल्व करके v1 आएगा 0.8. गाइस आले का सगळ्यांचे बरोबर आन्सर्स? व्हेरी गुड, करेक्ट. क्या बात है, सगळ्यांनी करेक्ट आन्सर दिले आहेत. थर्ड क्वेश्चन काय होता? 4 kg 4 मीटर पर सेकंड, 6 kg 1 मीटर पर सेकंड. सेम डिरेक्शन होती का?
नाही नाही सर, ऑपोजिट होती 6 ची. ऑपोजिट डिरेक्शन होती. फाईन. आता बहुतेक ह्याच्यामध्ये काही जणांनी मिस्टेक केली असेल, सो मी हा क्वेश्चन थोडा स्लोली एक्सप्लेन करतो. राईट, इफ आय गो विथ द फर्स्ट फॉर्म्युला m1 u1 plus m2 u2 is equal to m1 v1 plus m2 v2, what is going to happen? नीट बघा. m1 u1 तर 4 4 जा 16, इथे काही लोड नाहीये, डिरेक्शन राईट आहे, पॉझिटिव्ह आहे, एव्हरीथिंग इज गुड. लेकिन m2 v2 करते वक्त यू विल टेक u2 नेगेटिव बिकॉज लेफ्ट डायरेक्शन है, सो इसका वेलोसिटी नेगेटिव लेना है, सो -6 आएगा वो. इज इक्वल टू फाइनल लेते वक्त m1 v1 4 v1 प्लस m2 v2 6 v2. काही जण म्हणतील सर v2 ला निगेटिव्ह घेऊ का आम्ही? नाही, फायनल वेलॉसिटीज मध्ये आपण असंच अज्युम करतो की बोथ द पार्टिकल्स आर गोइंग टू मूव्ह टू द राईट, असंच आपण अज्युम करतो. दॅट्स इट, असंच अज्युम करतो आपण आणि अशा अझम्पशन वरती सॉल्व्ह करतो. सो हे तुम्हाला मिळेल. सो 4v1 plus 6v2 is equal to 10 is your first equation. This is your first equation. 4v1 plus 6v2 is equal to 10. Now the second equation, important. Velocity of approach is equal to velocity of separation. Velocity of approach घेताना काय येणार? 4 minus -1. 4 minus -1 म्हणजे 5 येणार आहे. 4 minus -1 5 येणार आहे इज इक्वल टू v2 minus v1. सो v2 minus v1 इज इक्वल टू 5 येणार आहे. आता हे सॉल्व्ह करायचंय, बट सॉल्व्ह करता डायरेक्टली येणार नाहीये बिकॉज v1 कॅन्सल होत नाहीये. सो आय नीड टू मल्टिप्लाय दिस इक्वेशन विथ 4. तर हा बनेल 20. And now if I add it, this will cancel. You will get 10 v2 is equal to 30, v2 is equal to 3. चलो v2 मिल गया 3 मीटर पर सेकंड. बट आपला सेकंड ओल्ड इक्वेशन काय होता? सेकंड ओल्ड इक्वेशन होता v2 minus v1 is equal to 5. So 3 minus v1 is equal to 5. So v1 तुम्हाला येईल -2 मीटर पर सेकंड. v1 किती येईल? -2 मीटर पर सेकंड. -2 इंडिकेट्स की आपण ही डिरेक्शन जी घेतलीये ती अशी नाहीये, अशी असली पाहिजे. म्हणजे धडकून झाल्यावरती द फर्स्ट विल गो बॅक, सेकंड विल मूव्ह फॉरवर्ड, असा तो कोलिजन आहे. आन्सर्स बरोबर आहे. -2 आणि 3 आले का सगळ्यांना बरोबर? येस, कोणाला काही डाऊट? फाईन, नो डाऊट, व्हेरी गुड. चलो लेट्स सॉल्व द लास्ट क्वेश्चन. लास्ट क्वेश्चन काय होता बघूया. फोर्थ मास 5 ओके, 5 kg 5 kg होता आणि स्पीड्स काय होता? 4 आणि 2. सेम डिरेक्शन होते का? येस सर. 4 आणि 2. ह्याचा आन्सर डायरेक्टली मी तुम्हाला सांगतो, 2 आणि 4 होणार आहे आन्सर. ठीक आहे, हा शॉर्टकट आहे ऍक्च्युली, जो आपण पहिले जाऊन पुढे जाऊन शिकणार आहे. ओके, हा असं होऊ शकतं. आणि तुम्ही कधी कधी मास आणि वेलॉसिटी मध्ये तुम्ही व्हॅल्यूज पुट करताना उलट होत असेल. सो ह्याचं फक्त असं होणार आहे. सो तुम्हाला हे पुढे जाऊन आपण स्पेशल केस मध्ये स्टडी करणार आहे. स्पेशल केसेस मध्ये की जर मासेस इक्वल असतात, वेन एव्हर मासेस आर इक्वल, इलास्टिक कोलिजन मध्ये मासेस दोन्ही सेम असतील तर वेलॉसिटीज आर एक्सचेंज करतात ते लोक वेलॉसिटी एकमेकांच्या. म्हणजे 4 वाला ह्याला देऊन टाकतो त्याची स्पीड, 2 वाला ह्याला देऊन टाकतो त्याची स्पीड. सो 2 आणि 4 होऊन जातो. वी विल प्रूव्ह इट लेटर ऑन, डोंट वरी. तुम्हाला कळालं आहे का कोलिजन इलास्टिक टाइपचे? इन इलास्टिक वी विल स्टार्ट टुमॉरो. इलास्टिक कोलिजनचे स्पेशल केसेस वी आर गोइंग टू डिस्कस टुडे. इलास्टिक कोलिजनचे स्पेशल केसेस. बट आता नीट बघा, टेक्स्टबुक मध्ये त्यांनी काय केलंय, त्यांनी एक फॉर्म्युला बनवलाय. जो फॉर्म्युला काही बनवणं डिफिकल्ट नाही, इट इज नॉट अ बिग डील. इनफॅक्ट वी आर नॉट गोइंग टू मेक इट. ओके, बट सिन्स इट इज गिवन इन द टेक्स्टबुक, आय नीड टू शो यू की तो फॉर्म्युला कसा आलाय. बाकी नॉर्मली आपण सॉल्व्ह करणारे क्वेश्चन याच मेथड. दिस इज द स्टँडर्ड मेथड. टेक्स्टबुक वाले ही मेथड नाही फॉलो करत. व्हॉट दे डू इज दे यूज दॅट फॉर्म्युला. मोठा फॉर्म्युला बनवणार आणि तो फॉर्म्युला डायरेक्टली वापरणार. बट आय थिंक ही मेथड खूप लॉजिकल आणि इझी आहे. सायमल्टेनियसली सॉल्व्ह करून आन्सर येतं. ते काय करतात बघा, आय विल शो यू त्यांची मेथड काय. लेट अस कन्सिडर दिस इज द फर्स्ट मास m1 एंड इसका स्पीड इज u1. ठीक है, और दूसरा मास है ये m2 एंड इसका स्पीड इज u2. u म्हणजे इनिशियल स्पीड्स. कोलिजन झालं, सगळं झालं.
आता प्रश्न विचारलेला असतो की आफ्टर कोलिजन उनका स्पीड क्या होगा. मीन्स final velocities are asked. So whatever I have written in red, that is unknown. Whatever I have written in white is known. तुम्ही बघा ना, मी जे काही क्वेश्चन सांगितले तुम्हाला आतापर्यंत, त्या क्वेश्चन मध्ये व्हॉट वॉज नोन, मास वॉज नोन आणि यू वॉज नोन. तुम्हाला मी व्ही दिला नव्हता कधीच. मी तुम्हाला विचारायचो की अरे फायनल वेलॉसिटी काय असणार आहे या दोघांची. सो व्ही वॉज अननोन, यू वॉज नोन. सो तसंच इथे पण V1 V2 आर अननोन, एव्हरीथिंग एल्स इज नोन. एव्हरीथिंग एल्स इज नोन. आणि आपण याच प्रॉपर्टीला एक्सप्लॉइट करून सॉल्व्ह करतो. त्याला आपण काय करतो, वी पुट ऑल दिस डेटा इन दिस इक्वेशन्स. आणि या इक्वेशन मध्ये व्हॉट आर अननोन्स, अननोन्स फक्त V1 V2 असतात. आणि टू इक्वेशन्स, टू अननोन्स आर ऑलवेज सॉल्वेबल. टू इक्वेशन्स, टू अननोन्स आर ऑलवेज सॉल्वेबल. सो आपण सॉल्व्ह करतो त्याला सायमल्टेनियसली. बट टेक्स्टबुक मध्ये त्यांनी काय केलंय, त्यांनी त्याला सॉल्व्ह असेच डायरेक्टली सॉल्व्ह केलं आहे. बघा कसं सांगतो. आय विल यूज द फर्स्ट इक्वेशन. If I use the first equation, what I will get? M1 U1 plus M2 U2 is equal to M1 V1 plus M2 V2. And second equation क्या है? U1 minus U2 is equal to V2 minus V1. आता मला जर असे नंबर दिले असते 3V1 plus 4V2 is equal to 10, V2 minus V1 is equal to 2, तर मला माहिती कसं सॉल्व्ह करायचं. काय करायचं सांगा मला या इक्वेशनला. व्हॉट आय हॅव टू डू टू सॉल्व दिस इक्वेशन. आई हैव दैट अंडरस्टैंडिंग कि अगर मुझे V1 कैंसिल करना है देन आई विल मल्टीप्लाई सेकंड इक्वेशन बाय 3. आई विल मल्टीप्लाई सेकंड इक्वेशन बाय 3 सो दैट इसको बाद में ऐड करने पे ये कैंसिल हो जाए. आई हैव दैट अंडरस्टैंडिंग, इवन यू हैव दैट अंडरस्टैंडिंग. But right now the problem that we are facing is not the numbers, वरती unknowns म्हणजे तिथे variables आहेत. So now tell me, थोडं डोकं वापरून, if I want to cancel V1 from the top equation, तो ये दो equations को second equation को किससे multiply करना पड़ेगा so that I can cancel V1. If I want to cancel V1, equation number 2 को I have to multiply with what? Very good. M Correct. M1 ने मल्टिप्लाय करावं लागेल. मी ते करून दाखवतो तुम्हाला. M1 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 असं करून आय हॅव टू ऍड इट. ऍड करणं पण गरजेचं आहे, तरच हे कॅन्सल होणार आहे प्लस आणि मायनस. सॉरी मी M2 लिहायचं, M1 पाहिजे. M1 ने मल्टिप्लाय केलं ना फुल. M1 V1 M1 V1 कॅन्सल झाला. M1 V1 M1 V1 कॅन्सल झालं. आणि हे कॅन्सल होताना मला सांगा लेफ्ट हँड साइडला ऍडिशन काय येईल. लेफ्ट हँड साइडला ऍडिशन काय येईल. फर्स्ट प्लस फर्स्ट 2 टाइम्स M1 U1 आ जाएगा. करेक्ट. M1 U1 प्लस M1 U1 इज 2 M1 U1. लेकिन सेकंड टर्म क्या आएगा फिर. M2 U2 माइनस M1 U2 बराबर M2 U2 माइनस M1 U2. कॉमन क्या है उनमें. व्हाट इज कॉमन. U2. U2 is common. M1 थोड़ी कॉमन है. U2 is common. What is left in the bracket? M2 minus M1. This is left in the bracket. समजताय का. लेफ्ट हँड साइड आताशी ऍड करून झाली आहे. नाव वी विल मूव टू द राईट हँड साइड. राईट हँड साइड मध्ये हे दोघं कॅन्सल झाले. उरलेले दोन वाईल ऍडिंग देम व्हॉट इज कॉमन. V2. व्हेरी गुड. V2 इज कॉमन. व्हॉट इज लेफ्ट इन साइड. M2 minus M1. M2 प्लस M1. दोनों पॉझिटिव्ह आहे ना. दोन्ही पॉझिटिव्ह आहेत. कळतंय का. M1 प्लस M2 राहत आहे. M2 प्लस M1 राहत आहे. आणि जर असं राहिलं की फायनली मला तर इंटरेस्ट आहे अननोन फाइंड करण्यात. चला पहिला अननोन मिळाला आपल्याला फायनली. फर्स्ट अननोन जो होता त्याची व्हॅल्यू काय मिळणार आहे. त्या पूर्ण टर्मला खाली डिवाइड करा. पलीकडच्या साईडला त्याला डिवाइड करा. आणि जर डिवाइड करून त्याला स्प्लिट केलं दोन्ही साइड्सला तर V2 चं उत्तर तुम्हाला असं मिळेल. V2 इज इक्वल टू असं मिळेल बघा. 2 M1 U1 डिवाइडेड बाय M1 प्लस M2. मी स्प्लिट करतो का डिनॉमिनेटरला स्प्लिट करतो दोन्हीकडे. प्लस M2 मायनस M1 इंटू U2 डिवाइडेड बाय M1 प्लस M2. दिस इज युअर आन्सर ऑफ V2. टेक्स्टबुक मध्ये दे एक्सपेक्ट अस की वी विल लर्न दिस फॉर्म्युला and after learning it we will just put the values and find V2 and V1.
बट हा लर्न करणं थोडंसं डिफिकल्ट आहे, कारण की तुम्हाला बघा होत असेल तर चांगलंच आहे. बट आय वुड सजेस्ट तुम्ही नंबर्स टाकून सॉल्व्ह करा. आपण काय करणार आहे, वी शुड ओनली लर्न दिस टू येलो इक्वेशन, दॅट्स इट. वी विल पुट द नंबर्स, सॉल्व्ह इट. बट स्पेशल केसेस करण्यासाठी वी रिक्वायर दिस फॉर्म्युला, म्हणून मी तुम्हाला डिराईव्ह करून दाखवलाय. कॅन यू डू द सेम थिंग नाव? तुम्हाला हे कळालंय का पहिलं तर मला हे सांगा, मला ह्याच्यातच गॅरंटी नाही. येस, सगळ्यांना कळालंय का? गुड, सगळ्यांना कळालंय. आता तुम्ही थोडस ह्याच्यामध्ये स्वतःचं डोकं वापरून येस येस हे बघा, मला हे पूर्ण आहे याच्यामध्ये अंडरस्टँडिंग की ही मेथड बिलकुल आपल्याला प्रॉफिटेबल नाहीये क्वेश्चन सॉल्व्ह करता. ही मेथड खूप लेंदी आहे, किंवा हा फॉर्म्युला खूप लेंदी आहे इन ऑर्डर टू लर्न इट, आणि त्याला 2 इयर्स लक्षात ठेवणं खूप डिफिकल्ट आहे. सो लॉजिकली आपण सगळे क्वेश्चन याच मेथडने सॉल्व्ह करणार आहे, जे आपण आधी करून बसलोय. याच मेथडने वी आर गोइंग टू सॉल्व्ह थिंग्स बाय दिस मेथड. ओके, मीन्स 2 इक्वेशन्स वी विल यूज, सॉल्व्ह इट. बट सिन्स आपल्याला स्पेशल केसेस समजायचे असतील तर आपल्याला हा फॉर्म्युला येणं गरजेचं आहे, म्हणून मी जस्ट दाखवतोय तुम्हाला. हे तुम्हाला बिलकुल लर्न करायचं नाही, जस्ट इन ऑर्डर टू अंडरस्टँड दो स्पेशल केसेस वी आर डुईंग इट. बाकी काही नाही त्याचा उपयोग. आता तुम्ही मला सांगा, तुम्ही स्वतः डोकं वापरून V1 मला काढायचं आहे. आय वॉन्ट टू फाइंड V1. आय विल इरेज फर्स्ट ऑफ ऑल वॉट एव्हर एक्स्ट्रा एडिशन आय हॅव मेड. Whatever extra addition I have made, I will delete it. So these were our 2 equations. These were our 2 equations. बरोबर का? हे 2 इक्वेशन्स आपले आहेत. आता ह्या 2 इक्वेशन वापरून मला V1 काढायचा आहे, म्हणजे एलिमिनेट कोण करायचं आहे, V2 एलिमिनेट करायचं आहे. जर मला V2 एलिमिनेट करायचा असेल तर बाय व्हॉट टर्म आय शुड मल्टिप्लाय अँड व्हॉट ऑपरेशन आय शुड डू? तर M2 ने मल्टिप्लाय करायचं आणि मायनस करायचं. मल्टिप्लाय करायचं. व्हेरी गुड, व्हेरी गुड. M2 ने मल्टिप्लाय करा आणि ऍड नाही सबट्रॅक्ट करा. M2 ने मल्टिप्लाय करा, M2 ने मल्टिप्लाय करा आणि ऍड नाही सबट्रॅक्ट करा, तरच तुमचा M2 V2 या सबट्रॅक्शन मध्ये कॅन्सल होऊन जाईल. सबट्रॅक्ट करताना तुम्हाला माहित असेल साइन रिव्हर्स करावे लागतात, सगळ्या साइन रिव्हर्स करावे लागतात सगळ्या. सो सबट्रॅक्ट करा, हे दोन्ही कॅन्सल होऊन जाईल. साइन रिव्हर्स करून आता ऍड करायचं आपल्याला सिम्पली. बरोबर. आता बघा, मी हे वरचं इक्वेशन रफ करून टाकतो, कारण की हे बॉक्स जे केले ते आपलं मेन इक्वेशन आहे, बॉक्स केलेलं. आता मला सांगा, लेफ्ट हँड साइडला काय येणार आहे पहिला टर्म? सर बोल. तर ते M2 U2 पण कॅन्सल होते. नाही, बघ ना सांगतो तुला मी. मला सांग पहिला टर्म काय येईल? पहिला टर्म M1 U1 मायनस खालची साईन घ्यायची दादा, खालची साईन मायनस M2 U1. कॉमन काय येईल? कॉमन U1. U1. मी काय करतो, लेफ्ट हँड साइडला राईट हँड साइडला लिहितो, पुढे जाऊन कामात येईल आपल्याला. U1 कॉमन घेतला मी, ठीक आहे. मी लेफ्ट हँड साइडला राईट हँड साइडला लिहितोय. सो व्हॉट विल बी इन द ब्रॅकेट? M1 M1 minus M2. M1 minus M2, absolutely correct. And now plus what will be the second term? M2 U2 Minus M2 U2 मायनस नाही करायचंय, आपण सबट्रॅक्ट केल्यामुळे Plus. साइन रिव्हर्स झालीये, प्लस करायचं. हे मायनस होतं मला माहितीये, बट ते मायनस करतोय आपण. 3 मायनस -4 जेव्हा करतो आपण, तेव्हा 3 - 4 थोडीच करतो, 3 + 4 करतो. सो त्यामुळे ते प्लस झाली साइन. सो ते ऍड होणार आहे. सो काय बनेल सेकंड टर्म? 2M2 U2. 2M2 U2. करेक्ट, 2M2 U2 बनणार आहे. व्हेरी गुड. अँड व्हॉट इज गोइंग टू हॅपन ऑन द राईट हँड साइड, विच वी विल राईट ऑन लेफ्ट हँड साइड? राईट हँड साइडला M1 plus M2 into व्हेरी गुड. M1 मायनस नाही, M1 प्लस M2. बरोबर सांगितलंय, इंटू V1. V1 कॉमन आला. V1 I have taken common. M1 plus M2 हो गया वो. And since we are interested in V1 only, I need to divide this term. आणि डिवाइड केलं तर काय होईल? पहिल्या टर्मला आपण देऊन टाकू आपण सेपरेटली, आणि दुसऱ्यालाही देऊन टाकू सेपरेटली. This becomes the formula of V1. I will erase this left hand side. तुम्हाला हा फॉर्म्युला कसा आला हे कळालं. तुम्हाला लर्न बिलकुल करायचं नाहीये का, बट कसा आला ह्याचं डेरिव्हेशन मी तुम्हाला दाखवलं आहे. हा फॉर्म्युला कसा आलाय, राईट?
मी ते दोन्ही फॉर्म्युले पलीकडच्या पेजवरती लिहितोय. V1 चा फॉर्म्युला असा आलाय M1 मायनस M2 अपॉन M1 प्लस M2 इंटू U1 प्लस ट्वाइस M2 अपॉन M1 प्लस M2 इंटू U2 असा फॉर्म्युला बनलाय. आणि V2 चा फॉर्म्युला असा बनलाय ट्वाइस M1 प्लस M2 इंटू U1 प्लस M2 मायनस M1 अपॉन M1 प्लस M2 इंटू U2. इज इट क्लिअर? कॉलेज एक्झामला हे डेरिव्हेशन विचारतील का? तर ऑब्व्हियसली विचारतील. सो तुम्हाला त्यावेळेस डिराईव्ह करता आलं पाहिजे. मी त्या डेरिव्हेशन सांगितलंय तुम्हाला. आणि डेरिव्हेशन बिलकुल डिफिकल्ट नाहीये रे. डेरिव्हेशन मध्ये आपण बेसिकली V1 V2 सॉल्व्हच करतोय. एलिमिनेशन तुम्हाला माहिती पाहिजे. जमेल तुम्हाला कॉलेज एक्झाम मध्ये आलं तर डेरिव्हेशन? बट यू विल बी एबल टू सॉल्व्ह इट ओनली व्हेन यू नो दोज इनिशियल 2 इक्वेशन्स. ते 2 इक्वेशन यू मस्ट नो. कॉन्झर्वेशन ऑफ लिनियर मोमेंटम पहिलं इक्वेशन M1 U1 प्लस M2 U2 इज M1 U1 प्लस M2 U2 आणि सेकंड वेलॉसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ सेपरेशन. हे 2 इक्वेशन माहित असतील तरच डिराईव्ह करता येईल. आता बघा नीट. नाव वी आर डिस्कसिंग स्पेशल केसेस. नाही कॉलेज एक्झाम मध्ये फॉर्म्युला नाही वापरावा लागणार. कॉलेज एक्झाम मध्ये जर काही 2 मासेस दिले 3 kg आणि 2 kg मुव्हिंग तर तुम्ही आपल्या मेथडनी करू शकता, प्रॉब्लेम नाही. बट कॉलेज एक्झाम मध्ये डेरिव्हेशन करायला सांगितलं की डिराईव्ह करा, त्यावेळेस याच मेथडनी डिराईव्ह करावं लागेल. कॉलेज एक्झाम मध्ये हा फॉर्म्युला वापरून आन्सर सॉल्व्ह करायची बिलकुल गरज नाही. ठीक आहे. कोलिजन वाले क्वेश्चन आले तर आपण आपल्याच मेथडनी सॉल्व्ह करणार आहे. ठीक आहे. असा क्वेश्चन नाही विचारणार की हा फॉर्म्युला वापरूनच V1 V2 काढा. फाइंड V1 V2 एवढंच विचारतात आणि तुम्ही ते कसंही काढू शकता. इट इज ऑल अप टू यू. आता पहा नीट लक्ष द्या. आपण स्पेशल केस स्टडी करतोय आणि स्पेशल केस मध्ये फर्स्ट स्पेशल केस आहे इफ M1 इज इक्वल टू M2. म्हणजे जर 2 बॉडीजचे मासेस सेम असतील, लेटस से दोघांचे मासेस M आहेत, M म्हणजे दोन्ही मासेस इक्वल झाले, तर आपण बघितलं काय आहे की जर दोन्ही मासेस सेम असतील तर U1 U2 असेल ना रे, U1 U2, तर कोलिजन झाल्यानंतर वेलॉसिटीज एक्सचेंज होतात. म्हणजे U2 U1 होऊन जात. काय होऊन जातं? U2 U1. म्हणजे बेसिकली वेलॉसिटीज एक्सचेंज होतात, स्विच होतात. बरोबर, स्विच होऊन जातात, एकमेकांमध्ये एक्सचेंज होतात वेलॉसिटीज. याची त्याला त्याची याला मिळते. बट ह्याला प्रूफ काय? याचं प्रूफ काय? तर हे आपल्याला इक्वेशन्स त्याचं प्रूफ देणार आहेत. लेट अस सॉल्व्ह इट. देखो फर्स्ट इक्वेशन आय विल यूज, और फर्स्ट इक्वेशन मध्ये I will put M1 is equal to M2 is equal to M. If I put M1 is equal to M2, what will happen to the first term, guys? First term काय होऊन जाईल? M1 is equal to M2 टाकलं मी तर फर्स्ट टर्म काय होईल? 0 होऊन जाईल का नाही? It will become 0. So I will not write that term. 0 होऊन जाईल. What will happen to the second term? देखो फर्स्ट टर्म will become 0 plus what will happen to the second term? M1 इक्वल टू M2 है और इक्वल टू M है. सो जर काही तो M असेल तर वरती काय येईल? 2M. डिनॉमिनेटर मध्ये काय येईल? M1 प्लस M2 म्हणजे M प्लस M, तो पण 2M येईल. 2M कॅन्सल होऊन जाईल, 1 राहील. इंटू बाहेर काय U2 आहे. सो 1 इंटू U2 काय असतो? U2 असतो. याचा अर्थ पहिल्या बॉडीची फायनल वेलॉसिटी किती येणार आहे? पहिल्या बॉडीची फायनल वेलॉसिटी ती येणार आहे U2. झाली का नाही? दुसऱ्याची पहिल्याला मिळाली. आता आपण दुसऱ्या बॉडीची फायनल वेलॉसिटी काढण्याचा प्रयत्न करू, V2 चा काढण्याचा प्रयत्न करू. तर हे इक्वेशन वापरू आपण. When you will find the velocity of the second body, final velocity, again I will put same masses, special case we are discussing. If I put same masses, तो second term will become what? दूसरा जो term है, it will become 0 because M1 is equal to M2 है. लेकिन first term will become what? 2M1 upon M1 plus M2, that will become 1. नुसतं काय राहील? U1 राहील. म्हणजे V2 जो आहे सेकंड बॉडीची वेलॉसिटी आफ्टर कोलिजन ती झाली U1. म्हणजे इनडायरेक्टली आपण प्रूव्ह केलंय V1 becomes U2, V2 becomes U1. म्हणजे वेलॉसिटीज आर एक्सचेंज. वेलॉसिटीज एक्सचेंज झाल्या. ही पहिली स्पेशल केस आहे मासेस इक्वल असेल तर कायची.
You can write it down. If masses are equal, what exactly happens? This is what happens. झालं की सांगा, आपण दुसरा चालू करू. Yes, Anushka, you can directly write without solving. Now see, in textbook, मतलब entrance exam में if this type of question comes, you don't have to prove it कि कैसे आया है. Directly you know that special case क्या है. Masses are equal, you can directly write it कि velocities exchange होत आहे. आणि हे नुसतंच असं नाहीये काय बघा, तुम्हाला वाटेल की सर हे मास m आणि मास m, this is moving with 7 meter per second, this is moving with 4 meter per second. डायरेक्टली आई कैन से कोलिजन के बाद पहले वाले का स्पीड हो जाएगा 4, दूसरे वाले का स्पीड हो जाएगा 7, बराबर. लेकिन इट इज नॉट ओनली वैलिड इन द सेम डायरेक्शन, ऑपोजिट डायरेक्शन असेल. दिस इज m, दिस इज ऑल्सो m, दिस इज मूविंग विथ 3, दिस इज मूविंग विथ 2. तो क्या होगा, कोलिजन के बाद वेलोसिटीज एक्सचेंज होतात ना, म्हणजे पहिल्या वाल्याला दुसऱ्याची वेलोसिटी मिळेल. अरे वेलोसिटी म्हणजे अख्खा विथ डिरेक्शन मिळते, विथ डिरेक्शन, आणि दुसऱ्या वाल्याला पहिल्याची मिळते. सो धडकून झाल्यावरती 3 वाला 2 नी मागे जातो, 2 वाला 3 नी मागे जातो. कळालं का श्रेयस? नाउ स्पेशल केसेस 3 आहेत, पहिली झाली आहे. सेकंड स्पेशल केस वी आर गोइंग टू डिस्कस. निकिता बघ, आपल्याला मायनस साइन द्यायची गरज कधी पडते, ज्यावेळेस डिरेक्शन आपण देत नाही. इथे मी डिरेक्शन दिली आहे म्हणून मी मायनस साइन आता नाही देत. इथे मी फक्त 2 मीटर पर सेकंड इन दिस डिरेक्शन बोलतोय, बट मग -2 घेणार मी नंतर त्याला. सो जर काय विथ साइन बोलायचं असेल तुम्हाला, तर आता सध्या हा u1 किती आहे, 3 आहे, u2 किती आहे, -2 आहे. तर आफ्टर कोलिजन v1 विल बिकम -2, v2 विल बिकम +3. ठीक आहे, v2 विल बिकम +3, म्हणजे v1 विल बिकम -2 विथ साइन त्याला मिळेल सगळी. समजलं का? ठीक आहे. आता बघा स्पेशल केस मधला सेकंड स्पेशल केस डिस्कस करू. त्याच हे येलो इक्वेशन्स आपल्याला खूप महत्वाचे आहेत. सो मी इथेच सेकंड केस लिहिण्याचा प्रयत्न करेन. आता सेकंड केस बघा काय आहे. तिचं मास खूप खूप जास्त मोठं आहे m1 पेक्षा. म्हणजे 1 kgचा हा छोटासा ऑब्जेक्ट आहे आणि दुसरा 100 kgचा मोठा बॉल आहे. मीन्स फिगर वाईज जर काय बघितलं आपण, तर हा खूप मोठा झाल्यानंतर, कोलिजन झाल्यानंतर, सपोज मी पहिलं तर स्पेशल केस मध्ये अजून एक स्पेशल केस बनवतो, स्पेशल मधला स्पेशल बनवतो, की आपण दुसऱ्याला रेस्टला घेऊ. मोठा हेवी जो आहे ना, हेवी, तो रेस्टला घेऊ. खूप हेवी आहे तो रेस्टला. तर कोलिजन झाल्यावरती जो रेस्ट वाला आहे तो रेस्टलाच राहतो, तो हालत पण नाही. तुम्ही इमॅजिन करा ना, तुम्ही वॉल वरती जोरात एक बॉल मारला, वॉल पुढे जाते का कोलिजन म्हणून? नाही, कारण की वॉल एवढी हेवी आहे बॉलच्या कम्पॅरिझन मध्ये, तर ती तिथेच राहते. बॉल काय करतो मात्र, आफ्टर कोलिजन नंतर दिस विल रिमेन स्टिल ॲट रेस्ट, m2 will still remain at rest, लेकिन m1 will go back with the same velocity. -u1 नी मागे जाईल, -u1 नी मागे जाईल. This is what is going to happen and we are going to prove it. आपण प्रूव्ह करणार आहे.
बट दुसरा ऑब्जेक्ट रेस्टला असला पाहिजे. हेवी ऑब्जेक्ट रेस्टला असेल तर असं प्रूव्ह करू शकतो आपण की जेवढ्यानी आला तेवढ्यानी जातो. M2 विल नॉट मूव्ह. नेग्लिजिबल मुवमेंट असेल त्याचं, जे आपण इग्नोर मारणार आहे. नेग्लिजिबल मुवमेंट असणार, त्याचा मास खूप जास्त आहे, हेवी मास आहे. सो तुम्हाला स्पेशल केस कळाली आहे का? प्रूफ तर बघू आपण त्याचं. प्रूफ तर वी विल सी, दॅट इज नॉट अ प्रॉब्लेम. स्पेशल केस कळाली आहे का तुम्हाला? येस, ठीक आहे. स्पेशल केस कळाली आहे की व्हेन अ हेवी ऑब्जेक्ट, कोई छोटा सा लाइट ऑब्जेक्ट हिट्स, हेवी ऑब्जेक्ट स्टेज, लाइट ऑब्जेक्ट बाउंस. आता बघा प्रूफ त्याचं बघा. सिन्स वी नो दॅट M2 is very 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 large, can I say 10,000 or 1 lakh is very very large as compared to 1? अशा प्रकारमध्ये आहे ते. अनुष्का, मिनिमम डिफरेंस वी कॅनॉट कमेंट अबाउट इट, बट आई वुड से इट इज अबाउट 1% तो होना चाहिए. 1%, 2%, मतलब 100:1 होना चाहिए. जितना ज्यादा डिफरेंस है उतना एक्यूरेट आंसर है. लार्जर द डिफरेंस, एक्यूरेट इज द आंसर. ओके, सो राइट नाउ लेट अस से 1 लाख kg है दूसरा पार्टिकल और पहला पार्टिकल सिर्फ 1 kg है, मींस आई हैव टेकन अ लार्ज डिफरेंस. सो ऐसे केस में इफ आई ट्राई एंड डिवाइड M1 अपॉन M2, विल आई गेट ऑलमोस्ट 0 आंसर? जर काही M2 खूप मोठा असेल तर जर काही मी M1 अपॉन M2 करायला गेलो तर मला 0 मिळेल ना. ऑलमोस्ट 0 मिळेल. 0.00001, विच इज ऑलमोस्ट 0. सो हे खूप महत्वाचा पॉइंट आहे की 0 बनलाय हा, आणि हेच ट्रिक मी वापरणार आहे. प्रूफ मध्ये मी हीच ट्रिक वापरणार आहे. सोहम, आपण कुठलं कोलिजन शिकतोय सांग बरं मला. कोणतं कोलिजन शिकतो आपण? आता सध्या कोणतं कोलिजन चालू आहे? इलॅस्टिक, बरोबर. इलॅस्टिक मध्ये एनर्जी लॉस होणारच नाही. सो म्हणून पहिली बॉडी रेस्टलाच राहिली. या जेवढ्या कायनेटिक एनर्जीने आला तेवढ्याच कायनेटिक एनर्जीने मागे गेला तो. आता बघा, हे खूप इम्पॉर्टंट आहे. येस वेदिका, पहिला M1 जो आहे ना हा 1 kg चा आहे. आता एक्झाम्पल जो घेतोय आपण 1 kg, आणि हा खूप दुसरा मॅसिव्ह असला पाहिजे. M2 खूप लार्ज पाहिजे. M2 आहे हा, आणि हा M1 आहे, बरोबर ना. इथे लिहिलंय बघा, M1 छोटा, M2 मोठा. आता आपण प्रूफ करणार आहे. प्रूफ नीट लक्ष द्या. प्रूफ लक्ष द्या नीट की असं का होतं, तो रिव्हर्स काय येतो. तर प्रूफ साठी एक लक्षात ठेवा, जेव्हा M2 खूप मोठा असेल, when M2 is very very large, I can approximately say that M1 by M2 is almost 0. M1 by M2 is almost 0. So फर्स्ट इक्वेशन मध्ये, इन द फर्स्ट इक्वेशन, या इक्वेशन मध्ये बघा मी काय करतोय, V1 वाल्या इक्वेशन मध्ये I will divide numerator and denominator by M2. I will divide numerator and denominator by M2. मुद्दामून M2 ने डिवाइड करतो. तो असा बनेल का, M1 by M2 minus 1 upon M1 by M2 plus 1 होल ब्रॅकेट. M2 ने मुद्दामून डिवाइड केलंय कारण की मला माहिती आहे M1 by M2 0 आहे, इंटू U1 प्लस M2 ने डिवाइड केल्यावर तिथे काय होईल, 2. M2 गेला, डिवाइडेड बाय M1 बाय 1 काय येईल रे, M1 बाय 1. एक काम करा, M1 बाय M2 होईल प्लस 1 इंटू U2. आर यू गेटिंग दिस पॉइंट? मी काय केलं आहे, डिवाइड बाय M2 केलं आहे. का डिवाइड बाय M2 केलं, कारण की मला माहिती आहे तो रेशो खूप छोटा आहे, ज्याला मी 0 रिप्लेस करू शकतो याच्यामध्ये. आय कॅन रिप्लेस इट बाय 0. तुम्हाला समजतंय का इथपर्यंत? राइट नाउ वी आर डिस्कसिंग हेवी पार्टिकल का कोलिजन विथ हेवी पार्टिकल, लाइट पार्टिकल का कोलिजन विथ हेवी पार्टिकल, एंड वी हैव डिवाइडेड न्यूमरेटर डिनॉमिनेटर बाय M2. आता बघा, आपण अज्युम काय केलंय, सेकंड पार्टिकल रेस्टला आहे, म्हणजे U2 किती आहे, सेकंड पार्टिकलची इनिशियल वेलोसिटी 0 आहे. सो हा तर तसाही 0च राहणार आहे. सो दिस होल टर्म विल व्हॅनिश. दिस होल टर्म इज गोइंग टू व्हॅनिश. गेला. पहिल्या टर्म मध्ये काय होईल बघा, पहिल्या टर्म मध्ये अरे M1 बाय M2 तर 0 आहे. सो 0 minus 1 upon
0 प्लस 1 किती असतं याचं उत्तर? याचं उत्तर काय असतं? 0 minus 1 upon 0 plus 1 is -1, बरोबर. सो याचं उत्तर -1 आलं इंटू U1 आहे, इंटू U1. सो V1 किती आला? इथे लिहितो बघा बॉक्स मध्ये मी. व्हॉट इज द व्हॅल्यू ऑफ V1? V1 का वैल्यू आ गया है -U1 एंड दैट इज व्हाट वी वर एक्सपेक्टिंग कि बॉडी जो पहला बॉडी है U1 वाला, U1 से व्हेन इट विल गो आफ्टर कोलिजन, V1 उसका फायनल वेलोसिटी विल बी जस्ट नेगेटिव्ह U1. तेच आपल्याला पाहिजे होतं. -U1 प्रूव्ह केलं मी. आता दुसरी बॉडी रेस्टला राहते हे पण प्रूव्ह करावं लागेल मला. दुसरी बॉडी ही रेस्टलाच राहते हे पण प्रूव्ह करावं लागेल. नाही तर आपण तर अर्धच प्रूव्ह केलं की हा मागे तेवढ्या स्पीडने येतो. ह्याचं काय? आता पुढे मूव्ह झालं तर काय? सो सेकंड बॉडी शुड रिमेन एट रेस्ट, इवन दैट वी नीड टू प्रूव. सो वो कैसे प्रूव करेंगे देखो. अगेन आई एम गोइंग टू यूज द सेम ट्रिक. M2 से मैं डिवाइड करूंगा दोनों इक्वेशंस, इक्वेशन नंबर 2 को एज वेल. सो आई विल इरेज ऑल दिस पार्ट. सी आई विल इरेज ऑल ऑफ दिस. सृष्टी आपण बोलू इफ द बॉडी इज नॉट एट रेस्ट तर काय होतं आपण बोलू त्याच्यावरती. आता बघा मी सेकंड इक्वेशनला वापरून दुसरी बॉडी रेस्टलाच राहते असं प्रूव्ह करणार. दुसरी बॉडी रेस्टलाच राहते असं प्रूव्ह करणार. आता सध्या तर बॉडी रेस्टला आहे. आता सध्या इनिशियली बॉडी रेस्टला आहे. U1 U2 0 आहे त्याचा, दुसऱ्या बॉडीचं U2 0 आहे. आता मी सेकंड इक्वेशन वापरतो काय, आणि सेकंड इक्वेशन वापरताना मी तेच लॉजिक वापरतो. M2 नी न्यूमरेटर डिनॉमिनेटरला डिवाइड करतो. कशाने करतो? M2 नी. सो 2m1 बाय m2 डिवाइडेड बाय m1 बाय m2 प्लस 1 असं आलं M2 नी डिवाइड केल्यामुळे, इंटू U1 प्लस इथे काही का असेना रे, इथे काही असू देत, इंटू U2 आहे ना, U2 0 आहे. सो मी ते लिहित पण नाही बसत, ते तसं पण 0च राहणार आहे शेवटी जाऊन. सो हा पूर्ण टर्म विल बिकम 0. वाय 0? बिकॉज सेकंड बॉडी इज एट रेस्ट. सो तो 0च राहणार. पहिल्याचं उत्तर काय येणार आहे मला सांग. पहिल्याचं आन्सर 0 आलं पाहिजे तरच आपला आन्सर करेक्ट असेल. तर ते 0 येतंय का नीट चेक करा. करेक्ट, इट इज कमिंग 0 बिकॉज क्लियरली अरे न्यूमरेटर 0 है, न्यूमरेटर इटसेल्फ इज 0. सो 0 है म्हणजे 0च येणार ना. सो फाइनल वेलोसिटी ऑफ द बॉडी, सेकंड बॉडी का फाइनल वेलोसिटी इज 0. इट इज 0. येस, सगळ्यांना 0 आलंय. गुड, बरोबर. आता स्पेशल केस मध्ये आपण बघितलं सेकंड स्पेशल केस की पहिली बॉडी टाइनी आहे, दुसरी बॉडी मॅसिव्ह आहे, दुसरी बॉडी रेस्टला असेल तर हा जाऊन धडकतो आणि येतो. म्हणजे इमॅजिन करा एलिफंट चाललाय पुढे आणि एक छोटासा माऊस आला त्याच्यावरती धडकला. एलिफंट पुढे जाऊन पडेल का? असा नाही पडणार ना. तो माऊस जाऊन परत तेवढ्या स्पीडने मागे बाउन्स होऊन जाईल, त्याला मागून धडकला जातो जोरात. अँड दॅट इज लॉजिकल. बट एक छोटासा ट्विस्ट आहे याच्यामध्ये. हे तर सगळं बरोबर इथपर्यंत इट वॉज फाईन. बट आता बघा, व्हॉट इफ द सेकंड बॉडी वॉज मुव्हिंग, तो रेस्टला नसता तर काय? रेस्टला नसता तर आन्सर्स येतील तुम्हाला, बट थोडेसे तुम्हाला कॉम्प्लिकेटेड वाटू शकते ते आन्सर्स. ठीक आहे. दिस वॉज मुव्हिंग विथ सर्टन वेलॉसिटी, थोड्या वेलॉसिटीने तो चाललाय पुढे, इट इज नॉट एट रेस्ट. तर तुम्हाला काय मिळेल बघा. यू विल डू द सेम प्रोसिजर. V1 के लिए I will divide by M2. I will do the same process. M1 by M2 minus 1, M1 by M2 plus 1 into U1 plus M2 ने डिवाइड केलं तर इथे पण M2 ने डिवाइड करतोय 2 upon M1 by M2 plus 1 into U2. आणि जर मी आता M1 by M2 ला 0 पुट केलं तर V1 काय मिळेल तुम्हाला? पहिल्या बॉडीची स्पीड मिळेल 0 minus 1 upon 0 plus 1 into U1 plus 2 upon 0 plus 1 U2. So
फायनल आन्सर मिळतं -u1 जे मगाशी मिळालेलं प्लस 2u2 हे आन्सर मिळतं, असं आन्सर मिळतं. दिस इज व्हॉट यू गेट. आता ह्याच्यात काही फिजिकल सिग्निफिकन्स नाहीये. हे कसं सांगता येईल तुम्हाला, मी तुम्हाला सांगू शकतो जस्ट कसं आहे बघा. हा फॉर्म्युला काय आला आपल्याला, -u1 प्लस 2u2 म्हणजे काय बघा. हा बॉडी ज्यावेळेस रेस्टला होता, दुसरा बॉडी सेकंड बॉडी, आणि फर्स्ट बॉडी टायनी बॉडी 5 मीटर पर सेकंडनी आला, धडकला, तर इट वुड गो बैक बाय व्हाट स्पीड, -5 मीटर पर सेकंड से पीछे जाएगा. दैट इज व्हाट वी हैव सीन अर्लियर व्हेन इट वाज एट रेस्ट. लेकिन अभी रेस्ट पे नहीं है, नाउ इट इज नॉट एट रेस्ट. आता जर मी तुम्हाला बोललो की ही मोठी मॅसिव्ह बॉडी जी आहे ती पण पुढे चालली आहे, कितीच्या स्पीडनी, 1 मीटर पर सेकंडनी स्लोली पुढे चालली, आणि हा मागून 5 नी आला, तर काय होणार आहे बघा. तर तो कितीनी मूव्ह करेल, तो -5 नी मूव्ह करेल, प्लस 2u1 म्हणजे +2, सो -3 मीटर पर सेकंडनी मागे पडेल. तो पुढे चाललाय ना, तर तो तेवढ्या स्पीडने थोडं स्लोली मागे जाईल, -3 मीटर पर सेकंडनी मागे जाईल. ठीक आहे, हा थोडासा समजायला डिफिकल्ट जाऊ शकतो तुम्हाला भाग, बट दिस इज हाऊ वी डील विथ द क्वेश्चन्स इफ द बॉडी वॉज मूव्हिंग, इफ द सेकंड बॉडी वॉज नॉट एट रेस्ट. क्लियर? इफ द सेकंड बॉडी वॉज नॉट एट रेस्ट, इट वॉज मूव्हिंग फॉरवर्ड, तर पहिली बॉडी जाऊन मागे तेवढ्याच स्पीडनी नाही येणार, आता या स्पीडनी येते. ठीक आहे. बट दुसरी बॉडी, सेकंड बॉडी जी आहे, इट विल कीप इट्स मोशन. काय, त्याची मोशन चेंज नाही होणार, ते पण आपण प्रूव्ह करू. सेकंड बॉडीचं मोशन पण मी प्रूव्ह करून दाखवतो तुम्हाला आता यावेळेस. आय विल इरेज दिस नाव. सेकंड बॉडीचं काय होतंय बघा, नीट लक्ष द्या. सेकंड बॉडी पुढे चाललेला निवांत मध्ये हेवी ऑब्जेक्ट होता तो, इट वॉज मूविंग फॉरवर्ड. सो सेकंड इक्वेशन इफ आई यूज सेकंड इक्वेशन, इसको भी m2 से डिवाइड करने पे हाउ इट विल लुक, v2 इज इक्वल टू 2m1 बाय m2 येस मागच्याच आता आपण जे डिस्कस केलं, रेस्टला होता सेकंड बॉडी, m2 वॉज एट रेस्ट, त्यावेळेस हा येऊन धडकून सेम स्पीडनी मागे पडला. बट आता जर काही दुसरा बॉडी थोडा पुढे मूव्ह होत असेल, तर आता काय असतील फॉर्म्युला, त्याचं आता डिस्कशन करतोय आपण. आता V2 काय येईल बघा. आता दुसऱ्या बॉडी जो हळूहळू मूव्ह होतोय ना, एलिफंट, त्याची स्पीड मध्ये फरक पडेल का, माऊस येऊन त्याला धडकला तर. आता बघूया. सो 2 मी काय करतो, या इक्वेशनला, सेकंड इक्वेशनला m2 ने डिवाइड करतो, न्यूमरेटर डिनॉमिनेटर, इंटू u1 प्लस, इथे काय येईल रे, m2 ने डिवाइड करतोय 1 मायनस m1 बाय m2 अपॉन 1 प्लस m2 ने डिवाइड करतोय 1 प्लस m1 बाय m2, राइट, इंटू u2. बघा, what will happen to the first term, what will happen to the first term, yes correct अद्वैत. फर्स्ट टर्म काय बनेल, अरे हा न्यूमरेटरच 0 बनेल, सो अख्खा सगळा 0 झाला, पूर्णपणे 0 झाला, प्लस दुसरा काय बनेल, येस दुसरा बनेल 1 मायनस 0 अपॉन 1 प्लस 0, 1 मायनस 0 प्लस 1, 1 मायनस 0 अपॉन 1 प्लस 0 बनेल रे, म्हणजे 1 बनेल. सो तुम्हाला मिळेल v2 इज इक्वल टू u2, म्हणजे तो आधी ज्या स्पीडने चाललेला त्याच स्पीडने तो त्याचा मोशन कंटिन्यू करेल, त्याला फरक पडणार नाही. v2 इज इक्वल टू u2 आलंय, नो इफेक्ट नो चेंज. बरोबर समजतंय का तुम्हाला हे? स्पेशल केस क्लियर आहे का? फर्स्ट स्पेशल केस वाज व्हाट, दोनों बॉडी सेम मास के हैं, तो कोलिजन के बाद दे विल एक्सचेंज देयर वेलोसिटीज, इलास्टिक कोलिजन के बाद. अगर सेकंड केस सेकंड बॉडी इज हेवी, फर्स्ट बॉडी इज लाइट, इफ इट इज एट रेस्ट इट विल बाउंस ऑफ सेम स्पीड से, ये रेस्ट पे रहेगा. लेकिन अगर ये इफ दिस इज मूविंग स्लाइटली देन दिस विल कम एंड गो बैक, इसका स्पीड इज -u1 प्लस 2u2, थोड़ा सा डिफिकल्ट आहे, बट इसका स्पीड विल रिमेन सेम, त्याचा मोशन कंटिन्यू होईल, तसंच मोशन कंटिन्यू होईल. बरोबर. आता लास्ट स्पेशल केस, परत वी नीड दोज इक्वेशन्स, सो थर्ड स्पेशल केस पण इथेच एक्सप्लेन करावी लागेल.
थर्ड स्पेशल केस मध्ये पण आतमध्ये 2 स्पेशल केस राहणार आहेत, जसं इथे होतं. थर्ड स्पेशल केस काय, तर पहिली बॉडी खूप मॅसिव्ह आहे. पहिली बॉडी खूप मॅसिव्ह आहे, दुसरी बॉडी टायनी आहे खूप, आणि ही समजा पुढे मूव्ह होतीये 5 मीटर पर सेकंड, आणि ही रेस्टला. आधी रेस्टचं घेऊन दाखवतो मी तुम्हाला, नंतर ती टायनी बॉडी पण मूव्ह होत असेल तर बघू काय करायचं. आधी टायनी बॉडी रेस्टला आहे आणि हेवी बॉडी आली 5 मीटर पर सेकंड धडकली त्याला, तर काय होईल सांगा बरं मला. तर दुसऱ्या ऑब्जेक्टला खूप व्हेलॉसिटी मिळेल. बरोबर. मी तुम्हाला एकदम शॉर्टकट सांगणार हे सगळं झाल्यावरती. मी तुम्हाला तो शॉर्टकट आत्ताच सांगून देतो. जर म्हणजे इफ वन बॉडी, पहिली असू देत का दुसरी असू देत, वन ऑफ द बॉडी इज व्हेरी व्हेरी मॅसिव्ह, the first thing remember, its velocity remains unchanged. Whether it is clear, whether this statement is clear, its velocity remains unchanged. If one of the body, maybe it could be the first one or it could be the second one, lekin heavy one of the body is very very massive, then its velocity remains unchanged. Now if this is very much clear, so you have to use only one concept. Velocity of approach is equal to velocity of separation. एकच अप्रोच, एकच कॉन्सेप्ट वापरा आणि तुम्ही अशा प्रकारचे क्वेश्चन सॉल्व्ह करा. जसं आपण स्पेशल केस मध्ये बघितलंय ना, तुम्ही ते स्पेशल केस विसरून गेलात तरी चालेल. आता जस्ट फॉरगेट इट. जे काही मी सांगितलंय ते सगळं विसरून जा. तुम्हाला फक्त पहिला स्पेशल केस माहिती पाहिजे, सेम मासेस वेलॉसिटी एक्सचेंज. सेकंड स्पेशल केस आपण जो काही स्टडी केला तो खूप अवघड वेने स्टडी केलाय. मला एक एकदम इझी वे सुचला, तो वे असं सांगतो मी तुम्हाला. इफ वन ऑफ द बॉडी इज मॅसिव्ह, तो वन रूल यू मस्ट रिमेंबर, इफ द बॉडी इज मॅसिव्ह, इट्स वेलॉसिटी विल रिमेन अनचेंज. त्याची वेलॉसिटी चेंज होणार नाहीये. सो जर एक टायनी पार्टिकल या मोठ्या ऑब्जेक्टला जाऊन धडकतोय, हा चाललाय 10 मीटर पर सेकंड आणि हा रेस्टला आहे, रेस्टला, तर मला सांगा वेलॉसिटी ऑफ अप्रोच किती आहे? वेलॉसिटी ऑफ अप्रोच किती आहे? वेलॉसिटी ऑफ अप्रोच किती आहे? येस, वेलॉसिटी ऑफ अप्रोच 10 आहे. तिथं कोणी पण सांगेल u1 मायनस u2 10 आहे. तेवढाच पाहिजे वेलॉसिटी ऑफ सेपरेशन, तेवढाच पाहिजे वेलॉसिटी ऑफ सेपरेशन. आणि वेलॉसिटी ऑफ सेपरेशन असतं v2 मायनस v1, ज्यामध्ये आपल्याला एकच गोल्डन रूल लक्षात ठेवायचा आहे की हेवी ऑब्जेक्ट जे आधी करत होता तेच करत राहतो. हेवी ऑब्जेक्ट जे आधी करत होता तेच करत राहतो. म्हणजे इट वॉज एट रेस्ट, सो इट विल रिमेन एट रेस्ट. सो इसमें से v2 विल रिमेन 0. सो v1 कितना आएगा? v1 आएगा -10. सो दिस क्लियरली प्रूव्स दैट इट बाउंस ऑफ बाय द सेम स्पीड. झालं का प्रूफ? ते तुम्हाला v1 v2 चे फॉर्म्युले नाही वापरले तरी चालणार आहे. तुम्हाला कळालं हे असं मागे बाउंस ऑफ का झाला तो? आता बघा, आता तुम्हाला मी क्वेश्चन्सच देतो डायरेक्टली. सपोज हा छोटूसा टायनी पार्टिकल आहे, 20 मीटर पर सेकंड चाललाय ऑन अ हेवी बॉडी विच इज मूव्हिंग विथ 12 मीटर पर सेकंड. टेल मी व्हॉट विल बी द बाउंस ऑफ स्पीड. धडकून मागे कितीने जाईल तो? तर मागे जाईल का नाही जाणार हे पण महत्वाचं आहे. धडकून मागे जाईल पण का नाही पण जाणार. तर मी तुम्हाला लॉजिक सांगितलंय, वेलॉसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ सेपरेशन वापरा आणि मॅसिव्ह बॉडी त्याची चेंज करत नाही. व्हेरी गुड, व्हेरी गुड. u1 मायनस u2 इज इक्वल टू v2 मायनस v1. वेलॉसिटी ऑफ सेपरेशन इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ अप्रोच. व्हाट इज द गिवन डेटा? ये है 20, ये है 12. विच बॉडी विल नेवर चेंज? उसका मोशन नेवर चेंज. कौन? Which body will never change? Second body, massive body will never change. So final velocity कोणाची माहिती आहे आपल्याला इनडायरेक्टली? v2 माहिती आहे ना, u2 आणि v2 सेमच राहणार. सो v1 ह्याच्यातनं काढता येईल मला. जर मी सॉल्व्ह केलं तर 8 इक्वल्स टू 12 मायनस v1. v1 इज इक्वल टू 4 येतोय. 4 येतोय, 4. कळालं का कसं केलं सॉल्व्ह? तुम्ही त्या ओल्ड फॉर्म्युलेने केलं असतं तर तेच उत्तर आलं असतं. ओल्ड फॉर्म्युला असा होता, आठवतोय का तुम्हाला? ओल्ड फॉर्म्युला असा होता. ओल्ड फॉर्म्युला, जर दुसरा मॅसिव्ह बॉडी मूव्ह होत असेल हळूहळू, तो हा होता. सो आन्सर काय येणार आहे या फॉर्म्युलाने? -u1
मतलब -20 प्लस ट्वाइस ऑफ U2 24. किती आला आन्सर? 4च आलं. समजतंय का? आता तर बघा, मी तुम्हाला स्पेशल केस नंबर 3 शिकवला पण नाहीये, तरी तुम्ही आन्सर करेक्ट देणार आहे. एकदम मॅसिव्ह बॉडी आहे, 2 मीटर पर सेकंडनी चालली आहे किंवा 3 मीटर पर सेकंडनी चालली आहे. स्मॉल बॉडी आहे, 1 मीटर पर सेकंडनी चालली आहे. मला सांगा, कोलिजन नंतर स्मॉल बॉडीची वेलोसिटी काय असेल? कोलिजन नंतर स्मॉल बॉडीची वेलोसिटी काय असेल? तुम्हाला माहिती एक बॉडी मॅसिव्ह आहे, सो कोलिजन नंतर त्याच्या वेलोसिटीला फरक पडणारच नाहीये. सो वेलोसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ सेपरेशन. वापरा आणि सांगा. दीक्षा बरोबर, यश अद्वैत सगळे रॉंग आहेत. अरे त्याची स्पीड आत्ता 1 आहे रे, आत्ता 1 आहे त्याची स्पीड. दीक्षाने फक्त बरोबर दिलंय. सगळ्यांचं चुकतं आन्सर. हा आता बरोबर येत आहे. अनुष्का, मयूर बरोबर. अनुष्का कोरडे, तेजस बरोबर, क्षितिज बरोबर. आता मी तुम्हाला काय सांगितलंय, तुम्ही लॉजिक समजा. मी तुम्हाला सांगितलं आहे की एक बॉडी मॅसिव्ह असेल तर त्याची स्पीड चेंज होत नाही, आणि दुसरा सांगितलंय की रिलेशन वापरा, वेलोसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ सेपरेशन. दॅट्स इट. एवढंच. बरोबर. वेलोसिटी ऑफ अप्रोच काय आहे बघ. वेलोसिटी ऑफ अप्रोच काय आहे तर 3 - 1 आहे. तेवढाच सेपरेशन पाहिजे. अरे पण सेपरेशन मध्ये V2 आणि V1 दोन अननोन आहेत, पण त्याच्यातली एक व्हॅल्यू आपल्याला माहित आहे. ती कोणती माहिती आहे? कोणी सांगेल मला? विच व्हॅल्यू वी नो फाइनल वेलोसिटी में? यस, V1. फाइनल वेलोसिटी में वी नो दैट फर्स्ट बॉडी जो है इट विल कंटिन्यू इट्स मोशन विथ द सेम स्पीड. त्याला फरक पडणार नाही, तो 3 नीच मूव्ह होत राहणार आहे. सो फ्रॉम दिस आय कॅन फाइंड V2. बरोबर ना? आन्सर इज 5. मी तुम्हाला अजून एक लॉजिकल थिंकिंग सांगतो. बघा, ही जी मॅसिव्ह बॉडी होती ना, मॅसिव्ह बॉडीचा तो किती स्पीड कमी होता? 2 कमी होता. आता तो 2 जास्त होणार आहे. तो 2 कमी होता. 3 होती ना मॅसिव्ह बॉडीची स्पीड, काय होती? 3 होती. सो तो आता 1 मूव्ह होत होता. कितीनी खाली होता? 2 खाली होता. तो 2 वरती जाणार आहे. 2 वरती जाणार आहे तो. 5 मूव्ह होणार आहे तो. कळतंय का? ओरली सॉल्व्ह होत आहे. हे सांगा मला. मॅसिव्ह बॉडी मूव्हिंग विथ 10 मीटर पर सेकंड, टायनी बॉडी मूव्हिंग विथ 7 मीटर पर सेकंड, व्हॉट विल बी फायनल वेलोसिटी? टायनीची फायनल. बरोबर. आत्ताच मी तुम्हाला लॉजिक सांगितलं. करेक्ट. अथर्व, तेजस, सोहम, अद्वैत, यश. ऑब्विसली आहे. आन्सर असणार आहे 13. कसं काय 13? तर तुम्हाला 2 अप्रोच मी सांगितले. एक तर सांगितलं की हेवी बॉडीच्या खाली किती येतो? 3 खाली आहे, 3 वरती पाहिजे. 13. 3 खाली, 3 वरती पाहिजे. हा एक अप्रोच सांगितला. हा एकदम इझी अप्रोच आहे. बट तुम्हाला ऍक्च्युअल पण माहिती पाहिजे की वेलोसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ सेपरेशन. वेलोसिटी ऑफ अप्रोच किती? 10 - 7 इज इक्वल टू वेलोसिटी ऑफ सेपरेशन घेताना फर्स्ट बॉडी का स्पीड नेवर चेंजेस, सो आई शुड टेक V1 as 10 minus V2. Solve this, you will get 13. 13 you will get. तुम्हाला समजतंय का कसं करतोय आपण पटपट सॉल्व? स्पेशल केसेस आहेत हे सगळे. Take this question. Heavy object moving with 6 meter per second. Tiny object moving in this direction with 2 meter per second. आता थोडासा अवघड आहे. What will be the speed of tiny body after collision? तुम्हाला असं कोणी विचारणार नाहीये what will be the speed of massive body after collision. तो प्रश्नच बनत नाही. मॅसिव्ह बॉडीचा स्पीड 6च राहतो, माहिती आहे आपल्याला. टायनी बॉडीची स्पीड विचारते. बघूयात किती जणांना जमतंय हा क्वेश्चन. वेदिका बरोबर, श्रेयस, अनुष्का एस बरोबर, अद्वैत रॉंग आहे, तेजस बरोबर, क्षितिज, स्नेहा बरोबर, नुपुर रॉंग आहे,
अनुष्का बरोबर, साक्षी बरोबर, अथर्व, अवधूत, निकिता करेक्ट आन्सर्स आहेत. दीक्षा बरोबर. बघा रे, तुम्ही काय मिस्टेक केली आहे मी सांगतो तुम्हाला. तुम्हाला मी काय सांगितलंय की 6च्या खाली किती आहे, तर तुम्ही विचार केला की 6च्या खाली, अरे 6च्या खाली हा 2 नाही, हा -2 आहे. किती आहे बिलो 6? टेल मी गाईस, बिलो 6 किती जावं लागतंय? 6च्या खाली नंबर लाईन मध्ये किती गेलो तर -2 मिळेल मला. आय हॅव टू गो 8 बिलो, 8 खाली जावं लागेल. तेवढंच मला 8 वरती जावं लागेल. सो 6च्या वरती 8 गेलो तर किती मिळेल मला? 14 मिळेल. सो आन्सर इज 14. समजतंय का? दिस इज वन अप्रोच. मी तुम्हाला सांगितलंय मॅसिव्ह बॉडी जी असते, मॅसिव्ह बॉडी मेंटेन्स इट्स स्पीड, इट नेव्हर चेंजेस इट्स स्पीड. सो टायनी बॉडी आधी जेवढं मागे होती ना तेवढंच पुढे जाणार नंतर, आणखी वेलॉसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू सेपरेशन पाहिजे. सो आन्सर इज 14. बट अनदर अप्रोच, अनदर मेथड, द वेलॉसिटी ऑफ अप्रोच इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ सेपरेशन. वेलॉसिटी ऑफ अप्रोच काय? 6 मायनस -2. तुम्ही -2 नाही घेतलं इथे. 6 मायनस -2 इज इक्वल टू वेलॉसिटी ऑफ सेपरेशन. सेपरेशन घेताना पहिली बॉडी तर 6 नेच मूव्ह होणार आहे, दुसरी बॉडी कशी मूव्ह होणार आहे काढू. सो हा 8 होईल, 6 पलीकडे जाईल, 8 + 6 इज 14 मीटर पर सेकंड. तुम्हाला समजतंय का पटपट आन्सर्स कसे येत आहेत? वी आर नॉट युझिंग दोज फॉर्म्युले M1U1 + M2U2. ते सगळे नॉर्मल क्वेश्चन्स आहेत. स्पेशल केसेस साठी तुम्हाला हे माहिती पाहिजे. बघा अजून एक क्वेश्चन. एक टाइनी बॉडी आहे मूव्हिंग विथ 5 मीटर पर सेकंड, मॅसिव्ह बॉडी आहे मूव्हिंग विथ 2 मीटर पर सेकंड. सांगा काय होणार आहे? मॅसिव्ह टायनी, नंबर लाईन ड्रॉ करायची, मॅसिव्हचा नंबर लिहायचा, मॅसिव्ह 2 मीटर पर सेकंड. टायनी कुठे? टायनी आता वरती आहे. आता बघा या उलट्या प्रश्न आहेत, हे प्रश्न उलटे आहेत. दुसरी बॉडी हेवी आहे, वरती आहे. नाही 8 नाही रे बाबा, 8 नाहीये. आता वरती आहे ना 3 नी. मॅसिव्ह 2 आहे, टायनी 5 आहे. तर आता टायनी खाली जाणार 3 नी वरती जा, तर 3 नी खाली जा, 3 नी खाली गेला तर -1 मिळेल ना. अरे -1 मिळेल म्हणजे हा बाउन्स ऑफ होतो. आपण हे आधीच शिकलोय, बाउन्स होतो हा मागे जातो. नेगेटिव्ह त्याची वेलॉसिटी. आपण तर फॉर्म्युला पण बघितलाय, -U1 + 2U2, -5 + 2 2 4, -1 आन्सर आहे. आर यू गेटिंग इट? Elastic collision case, special cases, whether it is clear? ठीक है. So we will stop over here. Tomorrow's session we will start in elastic collisions. But तुम्ही होमवर्क मध्ये क्वेश्चन्स तर घेतले होते काल. आज तुम्ही टेक्स्टबुक मधले थोडे क्वेश्चन्स बघा, टेक्स्टबुक रीड करा, कोलिजन वाला पार्ट रीड करा. ठीक आहे, तुम्हाला त्याच्यातनं पण काही अंडरस्टँडिंग मिळेल. So that's it for today's session guys. I'll end the session over here. उद्या भेटू सेम टाइम.